हा आजचा एपिसोड आहे ना, हा एकाच वेळेला मला जिव्हाळ्याचा आहे, कुतूहलाचाही पण आहे काही अंशी, आणि त्याच वेळेला टेन्शनचाही आहे. कारण हा एपिसोड आत्ता रेकॉर्ड होत असताना मी 40च्या अल्ल्याडे. तर जेव्हा हा एपिसोड रिलीज होणार आहे तेव्हा मी पलीकडच्या बाजूला असणार आहे, 40शीत पदार्पण केलेलं असणार आहे. म्हणजे ना, लाईफ बिगिन्स ॲट 40 हे इंग्रजीतलं अगदी प्रसिद्ध वचन आहे. पण आपल्या मराठी समाजात जर बघितलं तर 40शीची सुरुवात ही कुठेतरी आरोग्याविषयीच्या तक्रारींनी कुरबुरींनीच होते. त्यामुळेच पाठदुखी, मानदुखी, कंबरदुखी या सगळ्यांना कायमचं टाटा बाय बाय करत 40शीत भरभरून जगणं ही सेकंड इनिंग एक वेगळ्या प्रकारे हेल्दी आणि एक आरोग्यदायी करणं खरंच शक्य असतं का? त्यासाठी खूप सारे एफर्ट्स करायला लागतात, खूप व्यायाम, खूप रायटिंग असं सगळं करायला लागतं. तर हे सगळे प्रश्न माझ्याही मनात आहेत. तर याच सगळ्या विषयावर या भागात आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी निरंजन मेढेकर. देहभान पॉडकास्टच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहे फिटनेस कोच शुभांगी सदलगे. शुभांगी, मनापासून स्वागत आहे तुझं देहभानमध्ये. थँक्यू सो मच निरंजन. शुभांगीविषयी सांगायचं तर ती गेली 14 वर्ष फिटनेसच्या फील्डमध्ये आहे. तिची बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगची आहे आणि काही वर्ष कॉर्पोरेट क्षेत्रात काम केल्यावर तिची पॅशन जी मूळची फिटनेसकडची होती, तंदुरुस्तीच्या क्षेत्रात तिला आवड होती, त्यामुळे ती इकडे आली. आणि आता तिची जर्नी ही फिटनेस कोच फक्त नसून ती एंटरप्रेनरकडेही चालली आहे. फिटक्राफ्ट हा तिचा स्वतःचा स्टुडिओ आहे आणि एक होलिस्टिक ॲप्रोच हेल्थकडे बघण्याचा, फिटनेसकडे बघण्याचा द्यायचा ती प्रयत्न करते. त्यामुळे आपण आज खास शुभांगीला इन्व्हाइट केलेला आहे. शुभांगी, आपण गप्पांना सुरुवात करूया. नक्कीच. म्हणजे तू आता गेली 15-1 वर्ष ऑफिशियली फिटनेसच्या क्षेत्रात आहेस. याआधी तुझं आधीच्याही ह्याच्यात असेलच. पण मग तुझी फिटनेसकडे बघण्याची, म्हणजे तुझा दृष्टिकोन कसा, किंवा तुझ्या अर्थी फिटनेस म्हणजे नेमकं काय, त्याची काय डेफिनेशन तुझ्यामध्ये? बेसिकली माझ्यासाठी सुद्धा फिटनेस हा इव्हॉल्व्ह झालेली गोष्ट आहे. त्याच्यामुळे काही ठोकताळे असतात डेफिनेटली टू गेज फिटनेस. पण फॉर मी फिटनेस इज समथिंग विच इज होलिस्टिक आणि होलसम. म्हणजे कुठल्याही एका पद्धतीकडे आपण नाही बघू शकत. फिटनेसकडे एका दृष्टिकोनातनं तुमचा दृष्टिकोन सतत बदलत राहावा लागतो आणि तो हळूहळू इव्हॉल्व्ह होऊन एक माझ्या बाबतीत जे झालं ते होलिस्टिकली तयार झालेला अप्रोच आहे. सो बेसिकली माझ्यासाठी फिटनेस इज फंक्शनॅलिटी. आपलं शरीर हे जे एक मशीन आहे आणि आपला मेंदूसुद्धा, तर ते दोन्हीची जी काय कार्य आहेत ठरवून दिलेली किंवा जी आपल्याला माहिती असलेली, तर ती आपण नीट पूर्ण करू शकतो आहे का? आणि नीट म्हणण्यापेक्षा सुद्धा मी म्हणेन एफिशियंटली किंवा इफेक्टिव्हली ती आपल्याला पार पडता येतात का? सो आर यू फंक्शनली फिट, मेंटली फिट आणि येस मेटाबॉलिकली ऑल्सो फिट. सो मेटाबॉलिकली म्हणजे काय, बेसिकली आतून तुम्ही फिट आहात का? सो आपण ब्लड टेस्ट आणि पॅथॉलॉजी टेस्ट वगैरे जे करतो, ज्यातनं आपल्याला ब्लड मार्कर्स मिळतात, सो तसे तुम्ही फिट आहात का? तुमच्या दैनंदिन हालचाली स्मूथ आहेत का, इफेक्टिव्ह आहेत का, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला इंजरीज होत नाही आहेत का? सो दॅट मीन्स यू आर फंक्शनली फिट असं मी म्हणते. आणि मेंटल फिटनेसबद्दल तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे ऑलमोस्ट, कारण की इतकी त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. सो या तिन्ही गोष्टी अतिशय इंटरकनेक्टेड आहेत. आणि त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की एखादी व्यक्ती फिट आहे, तर त्याला बऱ्यापैकी अँगल्स असतात. त्यामुळे माझ्या दृष्टीने फिटनेस इज मोर टुवर्ड्स हाऊ ॲक्च्युली यू आर लिव्हिंग अ लाईफ ऑर हाऊ यू आर लिडिंग इट इफेक्टिव्हली, असं मला वाटतं. बरोबर. म्हणजे तू म्हणतेस तसं यात फिजिकल ॲपिअरन्स हा येतच असेल किंवा येतो का? आणि एक दुसरं म्हणजे त्याबरोबरच म्हणजे मेंटल फिटनेस हे जे म्हणतो आपण, मग याचे मार्कर्स कसे ठरवता येतील? म्हणजे वर्क लाईफ बॅलन्स तुमचा आहे का, किंवा प्रॉडक्टिव्ह तुम्ही आहात का ज्या तुम्ही क्षेत्रात काम करताय? अशा सगळ्या गोष्टींनी आपण तपासून बघू शकतो की आपण आत्ता जर मी काही व्यायाम करत आहे किंवा नाही आहे, तर मी फिट आहे का नाही. बरोबर. आता मेटाबॉलिक हेल्थ जसं मी म्हटलं, तर त्याला तुम्हाला ब्लड मार्कर्स आहेत की ज्याच्यानं तुम्हाला अगदीच कळू शकतं की तुम्ही फिट आहात का नाही. फंक्शनल फिटनेस किंवा फिजिकल फिटनेस हा सुद्धा आपल्याला डोळ्यांना दिसतो, अनुभवता येतो. पण मेंटल फिटनेस हे जज मला असं वाटतं फक्त आपणच असू शकतो.
बाकी दुसरं कोणी तुम्हाला नाही सांगू शकत वेदर यू आर मेंटली फिट ऑर नॉट. सो हे मार्कर्स किंवा ह्या ज्या टेस्ट असतात ते तुम्हालाच उलगडत जातात की मी खरंच मेंटली फिट आहे का नाही आहे, आणि मी रोज मेंटली फिट असते किंवा असतो का नाही हा पण एक विषय आहे. त्यामुळे मेंदूचा फिटनेस इज समथिंग व्हेरी इट हॅपन्स ॲट अ सटल लेवल असं मला वाटतं. ओके. त्याच्यामुळे त्याच्यासाठी चाचणी अशी नसते, ती म्हणजे स्वतःची असते असं मला वाटतं. अशी जी एक काही लिटमस टेस्ट म्हणतात की सकाळी उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटतं का, सकाळी काय म्हणू आपण की झोप पूर्ण झाली असं वाटतं का, तर मला असं वाटतं की हे छोटे छोटे इंडिकेटर्स हे असू शकतात. हे असतातच. किंवा उठल्या उठल्या तुम्हाला अंगदुखी जाणवती आहे का, किंवा झोप जसं तू म्हणलास की झोप पूर्ण नाही झाली, म्हणजे झाली आहे टेक्निकली 7-8 तासांनी झोप झाली आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की नाही मला अजून ऊर्जेची गरज आहे, कमी पडते ऊर्जा, हे मार्कर्स पण असू शकतात. हे महत्त्वाचे आहेत आणि हे छोटे छोटे असतात. ह्याला काय कुठली वेगळी गंभीर टेस्ट करण्याची गरज नसते. पण बेसिकली दिवसभर एनर्जी टिकून राहते का नाही, एनर्जी लेवल्स आपल्या अप असतात का नाही, किंवा उत्साह आहे का नाही. एनर्जी आणि उत्साह दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो उत्साह आहे का आपल्याकडे जनरली कुठल्याही गोष्टी करण्याच्या, आवडीच्या नवडीच्या वॉटेवर. सो तो दिवसभर टिकतो का, आणि किंवा आपल्या रिॲक्शन टाईम्स ज्या असतात तर त्याच्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. म्हणजे आपला जनरली मूड चांगला असेल तर वी ट्राय टू कंट्रोल आर रिॲक्शन्स, पण जेव्हा आपण थोडेसे लो असतो किंवा इरिटेटेड असतो कुठल्या तरी गोष्टीवर तर आपण जनरली टेंड टू रिॲक्ट फास्टर, असं पण होतं. तर जर का इफ यू आर मेंटली स्टेबल तर ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी पण बऱ्यापैकी दे आर ऑन अ बेटर स्केल ॲज कम्पेअर्ड टू इफ यू आर नॉट मेंटली फिट. येस. आता आपल्या आजच्या भागाचा जो मेन विषय आहे की 40 नंतरची तंदुरुस्ती, 40 नंतरचा फिटनेस, तर हा विषय इतका महत्त्वाचा का ठरतो आणि तो आजच्या युगात जास्ती महत्त्वाचा ठरतोय का, आणि जर तो ठरत असेल तरी पण तो इतका निग्लेक्टेड का आहे? बेसिकली मला असं वाटतं की निअरिंग 40 काय होतं, जोपर्यंत आपण साधारण 35पर्यंत वगैरे असतो ना तोपर्यंत आपली बॉडी उत्तम परफॉर्म करत असते. म्हणजे जरी आपण थोडीफार हेळसांड केली तब्येतीची तरी पण त्याचे आपल्याला तसे निकष लागत नाहीत. म्हणजे रिझल्ट असे नसतात की काही तुम्हाला जसं मी म्हणलं की अंगदुखी आहे, पोट बिघडणे असू शकतं. हे जनरली 35पर्यंत काही आपल्याला होत नाही, आणि त्याच्यानंतर युअर बॉडी स्टार्ट्स इंडिकेटिंग यू. मान दुखते आहे, खूप वेळ बसल्यावरती लॅपटॉपवरती काम केल्यावरती हे भरून येणं, शोल्डर्स भरून येणं, किंवा डोळ्यांना त्रास होणे, ह्या ज्या इंडिकेशन असतात. किंवा बाहेरची पाणीपुरी खाल्ली तर पोट आधी जे बिघडायचं नाही पण आता ते बिघडतं आहे, ह्याचा अर्थ मेटाबॉलिझम कुठेतरी चुकतं आहे, गणलं आहे, गट हेल्थ आपली खराब होते. सो बेसिकली निअरिंग 40 आपल्याला हे सगळे इंडिकेशन्स यायला लागतात. सो द वे अ बॉडी परफॉर्म्स ॲट 20, 20शीत जे आपण काम करतोय, जशा उड्या मारतोय तशा 40शीत करू शकतोय का. काही लोक ऑफकोर्स करू शकतात की जे पहिल्यापासून फिटनेस करत आलेले आहेत ते नक्की करू शकतात, पण जे अदरवाईज आपण ज्याला म्हणून लेमॅन आहेत की नाही त्यांना काही गंध फिटनेसचा किंवा बेसिकली सुद्धा खूप ॲक्टिव्ह लाईफस्टाईल ज्यांची नसते, तर त्यांना हे सगळे 35 ते 40च्या या विंडोमध्ये हे सगळे प्रॉब्लेम सुरू व्हायला जनरली सुरुवात होते. आणि मग तेव्हा तर असं काय म्हणू त्याला आपल्याला की इट इज अलार्मिंग की अरे हे असं का व्हायला लागलंय सडनली, आणि मग आपण म्हणतो अरे 40शी आली. सो बेसिकली म्हणून 40च्या जवळ जर का आपल्याला आता एवढे केस स्टडीज आहेत की ह्या टप्प्यातच काहीतरी गडबडी सुरू होत आहेत, तर म्हणून फिटनेस त्या टप्प्यामध्ये जरी आधी केलेला असू देत नाही तर नसू देत, दिस इज द टाईम वेन यू हॅव टू वेकअप, आणि हे सुरू करायलाच पाहिजे. म्हणून ते तेवढं महत्त्वाचं आहे. सो दॅट तुमची 60 नंतरची जी काय लाईफ असणार आहे दॅट शुड बी अ पीसफुल लाईफ. बरं. असं पण आहे. त्यामुळे म्हणजे आपण SIPs वगैरे जे करतो की नाही की दर महिना आपण टाकत राहतो ना, का टाकत राहतो, कारण की ते पुढचं प्लॅनिंग आहे आपलं. सो जसं फायनान्शियल प्लॅनिंग महत्त्वाचं आहे तसंच तुमचं हेल्थचं पण प्लॅनिंग व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट आहे. तुम्ही 20पासनं करत असाल व्यायाम तर उत्तमच आहे. तर तुमची पूर्णच म्हणजे जी काय लाईफ आहे ती डेफिनेटली हेल्दी आणि जशी तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही घालवू शकता. बेसिकली लिव्ह लाईफ टू द फुलेस्ट ज्याला आपण म्हणतो तसं. पण ठीक आहे, हरकत नाही आत्तापर्यंत जर का केलं नसेल तरी इट इज ओके टू स्टार्ट बिफोर 40 ॲटलीस्ट ऑर निअरिंग 40 ॲटलीस्ट, सो दॅट तुमच्या 60 नंतरचे सगळे जे काय म्हणजे जेव्हा तुम्ही ॲक्च्युली आजीजोबा वगैरे व्हाल तेव्हा नातवंडांशी खेळताना तुम्हाला अडचणी नाही आल्या पाहिजे, ज्याला मी अगेन फंक्शनॅलिटी म्हणते बेसिकली, की त्या रोलमध्ये जाऊन ते कर्तव्य आपल्याला नीट निभावता येतंय का नाही आणि त्याचा आनंद उपभोगता येतो का नाही, हे महत्त्वाचं आहे. तू म्हणतेस असं की 40 हे काही टायमिंग गेलेलं आहे का, खूप उशीर झाला असं नाहीये? अजिबातच नाही. पण हा वेकअप कॉल पण आहे की आत्तापर्यंत काही करत नसेल तर आता तरी नक्कीच सुरू करा. करेक्ट. 40 आलेली आहे, अनेकांकडे एक खूप चांगलं रिझन असतं काहीच न करण्याचं की मला वेळच नाही आहे. हो, आणि प्रत्येकाकडे असतं ते कारण. तर वेळच नाही आहे अशी जर सबब असेल पण काहीतरी करायचं हेही कळतंय, बरोबर, पण याआधी कधी हातपाय हलवलेले नाही आहेत, तर तू काय सजेस्ट करशील की कशी सुरुवात करायची, मग फिटनेसकडे कसं जायचं त्यांनी? आता बेसिकली स्टुडिओमध्ये जेव्हा लोक येतात आमच्याकडे
तर जवळजवळ 30-40% लोक अशी असतात की ह्याच्या आधी मी काहीच केलेलं नाही आहे. बरं. आणि मोस्टली ते आता सोशल मीडिया हे खूप अतिशय उत्तम प्लॅटफॉर्म आहे सध्या की टू शोकेस की आपल्याकडे काय काय चालतं. आणि आमच्या बऱ्याच रील्स पळत असतात जनरली इंस्टाग्रामवरती, तर ते बघून बरेच लोक येतात माझ्याकडे, कारण त्यांना असं वाटतं की हे काहीतरी करण्यासारखं आहे, आपल्याला हे जमू शकतं, हे आवडू शकतं. कारण बेसिकली जेव्हा त्यांनी काहीच केलेलं नाही ह्याच्या आधी, ह्याचा अर्थ यू हॅव टू टेक बेबी स्टेप्स. सो आम्ही ऑलवेज हेच सांगतो की गो वन स्टेप ॲट अ टाईम. आत्ता एक छोटा गोल ठरवा, तो करूयात आणि मग आपण पुढच्या गोलकडे जाऊयात. सो जेव्हा ते येतात पहिल्या दिवशी, तर तेव्हा त्यांना आम्ही सांगतो की 10-12 रेपिटेशन्स करा, जो काही आम्ही तुम्हाला व्यायाम सांगू त्याचं 10 रेपिटेशनवरती जाऊच नका तुम्ही आता. सो त्याच्यामुळे काय होतं, त्यांना तो एक कॉन्फिडन्स येतो की अरे हां, हे मला जमतंय, ह्यानी मला काही त्रास होत नाही आहे, ह्याने काही भयंकर अंगदुखी वगैरे होत नाही आहे. आणि ऑल्सो आपल्याकडे असं पण आहे की आपण ऑल्टरनेटिव्ह व्यायाम खूप सांगतो. म्हणजे बऱ्याच वेळा काही लोकांना जो मला सोपा वाटतोय तो त्याला अवघड वाटू शकतो किंवा उलटं. त्यामुळे ह्याला ऑल्टरनेटिव्ह व्यायाम आपल्याकडे खूप असतात. सो बऱ्याच वेळा कधी व्यायाम न केलेली लोकं येतात किंवा इंजरीजवाली पण लोकं येतात आपल्याकडे खूप. गुडघेदुखीत अतिशय कॉमन आहे, गुडघेदुखी आणि कंबरदुखी हे दोन्ही गोष्टी. तर त्यांच्यासाठी आपण सोल्युशन्स देतोय बेसिकली, आणि हे रिअल टाईम सोल्युशन्स आहेत. आणि ते जेव्हा ते करतात आठवड्याभरात त्यांना तो फरक जाणवायला लागतो. बरं. पहिल्या तासाभरात तर ते मला सांगतातच की आज मला खूप भारी वाटलेलं आहे, पण त्याची मार्जिनल युटिलिटी कमी तर होत नाही ना, हे बघणं पण गरजेचं आहे की अरे आज भारी वाटलं आणि उद्या आलेच नाही आहेत, असं नाही उपयोगाचं. त्यामुळे आम्ही त्यांना सांगतो की कन्सिस्टंट राहा, छोटे छोटे गोल्स करत राहा. म्हणजे असं पण होतं कधी कधी की आज नाही आहे मूड जायचा जिमला, असं होऊ शकतं आणि अगदीच होऊ शकतं. तर आम्ही काय त्यांना सांगतो की तुम्ही फक्त या, कारण ते डिसिप्लिन बसवणं, ते रुटीन बसवणं हे खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला काही नाही करावं असं वाटलं, फक्त या, वॉर्मअप करा, स्ट्रेचिंग करा, मेडिटेट करा आणि जा, हरकत नाही आहे. पण मी गेलोच नाही म्हणजे नॉट टू शो अप इज द लास्ट थिंग दॅट यू शुड डू. सो ऑलवेज कम, शो अप आणि सी द डिफरन्स. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे खूप फरक पडतो त्यांच्यामध्ये. आणि मग ते छान ते रुटीनमध्ये बसायला लागतं. त्यामुळे असं होत नाही की मला खूप जबरदस्ती करायला लागते किंवा खूप जास्त मोटिवेट करायला लागतं, असं अजिबात होत नाही. ते छान त्यांच्या कलेनी घेत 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 आपण पुढे गेल्यासारखं होतं. त्यामुळे दे फील बेसिकली कॉन्फिडंट. आणि आठवड्याभरात त्यांना हे पण लक्षात येतं की अच्छा हां, हे केल्यामुळे झोप चांगली लागते रात्रीची. बरोबर. बायकांच्या बाबतीत पिरियड्स रेग्युलरली यायला लागलेले आहेत. हे अक्षरशः 15 दिवसात घडलेला बदल असतो. आणि हा म्हणजे नॉट एक्झॅज्युरेटिंग ॲट ऑल, पण इतके आम्हाला अशा प्रकारचे फीडबॅक्स येतात ना, त्यामुळे वाटतं की हां, म्हणजे हे जे काय करतोय आपण, वी आर ऑन ट्रॅक. जसं मी म्हटलं की ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे फक्त जाडबारीक असं नाही आहे. हे जे बदल घडतात त्याच्यामुळे त्यांना ते लक्षात येतं की अच्छा हे करायला पाहिजे. आणि मग तुझं म्हणलाच मुद्दा दुसरा की वेळ नाही आहे, तर आपण फिटक्राफ्टमध्ये हे म्हणतो की तुमच्याकडे 15 मिनिटं नक्की असतात. म्हणजे ह्याच्याहून छोटा स्पॅन कोणाकडे नाही आहे असं मला नाही वाटत की कोणी सबबही देऊ शकतं खरं तर. सो नका 1 तास व्यायाम करू, इट इज ओके. रोज 1 तास व्यायाम करायला पाहिजे, हे आयडियल गोष्ट झाली. पण समजा माझे प्रोफेशनल डिमांड्स वेगळे आहेत, माझे फॅमिली डिमांड्स वेगळे आहेत, ज्याच्यामुळे मी नाही रोज 1 तास तो देऊ शकत आहे. मग होतं काय, लोक लेडगो करतात की जाऊ दे, तसं नाहीच जमत आहे ना 1 तास, मग नाहीच आहे माझ्याकडे वेळ, हे सांगणं स्वतःलाही सोपं आणि दुसरं नाही सोपं आहे. सो मग आम्ही याच्यात कट डाऊन काय करतो की 15 मिनिटं वेळ आहे की नाही तुमच्याकडे, 15 मिनिटं व्यायाम करा. काय करायचं तो आम्ही सांगतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला त्याच्यातही डोकं लावायची गरज नाही की 15 मिनिटं करू काय. कारण काय होतं युजली खूप प्रसारमाध्यमं आहेत, यूट्यूब आहे, गुगल आहे, आपल्याकडे खूप आहेत ऑप्शन्स, पण मग ते सगळं सर्च आणि सर्व करण्यामध्ये ती 15 मिनिटं निघून जातात. आणि मग आता माझ्याकडे वेळ नाही आहे, ती 15 मिनिटं जी होती व्यायामाची ती मी याच्यात घालवली. सो हेही करू नकात. सो वी हॅव सम रेडी रेकनर्स विथ अस की हे फॉलो करा 15 मिनिटं. 15चं तुला आज 20 मिनिटं तुझ्याकडे असतील, नको करू 20 मिनिटं व्यायाम, हरकत नाही. 15 ठरवलेत ना आपण, तेवढं नियमितपणा. कारण इट इज नॉट अबाउट डुईंग डिफरंट थिंग्स ऑर डिफिकल्ट थिंग्स, डू स्मॉल थिंग्स कन्सिस्टंटली. रोज नियमितपणे 15 मिनिटं काढा आणि तो व्यायाम करा. आणि त्याच्यामध्ये पण आपली इतकी व्हरायटी आहे आपल्याकडे. बरं, तुम्हाला काही विशेष वेगळी जागा लागत नाही, एक मॅट तुमच्याकडे असेल तेवढी जागा नक्की कुठे गेलो तरी पृथ्वीच्या पाठीवरती आपल्याकडे असते. सो एक मॅट लागणार आहे आणि तुमचं शरीर आणि मन आणि मेंदू, बास. बाकी काही गॅजेट्स नको आहेत, मला काही इक्विपमेंटची गरज नाही आहे. युअर मशीन इट सेल्फ इज गोइंग टू वर्क फॉर यू. पण तुम्हाला त्याला कामाला लावणं हे मात्र तुम्हालाच करायला लागेल. सो तुझ्या म्हणजे आता काय उरतं मग, कारण माझ्याकडे व्यायाम काय करायचे ते माहिती आहे, 15 मिनिटं काढायचे हे पण आहे. बरं, अकाउंटेबिलिटी पार्टनर सुद्धा आम्ही व्हायला तयार असतो. इन अ सेन्स की तुला सांगितलं मी की तू व्यायाम कर 15 मिनिटं, सो यू आर रिस्पॉन्सिबल, बट आय एम अकाउंटेबल की तू केला का बाबा व्यायाम, मी फीडबॅक घेणार आहे तुझा. म्हणजे इतकं कोणतं जर का डोक्यावर बसत असेल तर जनरली कोणी इथनं काही फारसा एस्केप नसतो युजली. आणि मग ही 15 मिनिटाची हळूहळू 20 मिनिटं होतात, अर्धा तास होतात, 45 मिनिटं होतात. पण मग ते छान ऑर्गॅनिकली होत जातं
त्याच्यासाठी मग जेव्हा माणूस 30 मिनिटं व्यायाम करायला लागतो तेव्हा मला मग फॉलोअपची गरज नाही पडत. मग ते आपोआप ते रुटीनमध्ये येतं आणि मग आज काय आहे, मग उद्या काय आहे, असं ती उत्सुकता वाढते. सो बेसिकली ना अवेअरनेस सगळ्यांमध्ये आहे. अवेअरनेस क्रिएट करण्याची खूप गरज आहे असं मला वाटत नाही. ते गुगल, यूट्यूब, सोशल मीडिया हे सगळं ऑलरेडी करत आहेत, पण आवड कशी निर्माण होईल ह्याच्याकडे मला असं वाटतं आत्ताची गरज जास्त आहे. कारण जर का आवड लागली ना तर मग ते बरोबर करतात आणि मग खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. हां, म्हणजे कारण मला माहिती आहे की अवेअरनेस खूप जास्त आहे आणि कधी कधी तो जास्त पण होतो इनफॅक्ट, पण तर का आवड लागू शकतो ना तर इट हेल्प्स. आणि दी स्मॉल स्टेप्स ॲक्च्युली हेल्प असं आम्हाला जाणवलं. म्हणजे आत्ता असं खरंच शक्यता आहे की आपला हा पॉडकास्ट बघून अनेक जण मोटिवेट होतील आणि त्यांना काहीतरी सुरू करायचं आहे, पण त्यांना ना हे डेअरिंग नाही आहे की मी लगेच कुठली तरी मेंबरशिप घेतो. कारण या आधीच एक्सपिरियन्सेस असे आहेत, काही जरी केलं की मी ते फार फार तर 8 दिवस करतो, 15 दिवस करतो, मग मी बंद करतो काही कारणं काढून. करेक्ट. तर तू अशा काही त्यांना इझी स्टेप्स सांगू शकशील का की बाबा सुरू करायचं आहे 15 मिनिटं किंवा अर्धा तास, तर काय केलं पाहिजे त्यांनी? वॉक घेतला पाहिजे, सूर्यनमस्कार घातले पाहिजे, असं काही तू सांगू शकशील? हो, सूर्यनमस्कार ॲक्च्युली आयडियल वे टू स्टार्ट आहे असं मला वाटतं. आणि जसं मी म्हटलं की रॅन्डम व्हिडिओज नाही फॉलो करायला पाहिजेत ॲक्च्युली, कारण तुम्हाला नक्की माहिती नाही आहे की त्यांनी ते कोणासाठी बनवलेले आहेत, कुठल्या फिटनेस लेवलच्या माणसांसाठी त्यांनी ते बनवलेले आहेत. आणि मग होतं काय की तुम्ही चुकीच्याच दुकानात गेल्यावर तुम्हाला हवी ती वस्तू नाहीच मिळणार आहे, तसं ते कुठेतरी होऊन बसतं आणि मग यू लूज इंटरेस्ट इन दॅट. त्यामुळे मी कायम असं सजेस्ट करते की तुम्ही कायम गायडेड जो काही असेल ना, कुठल्याही संस्थेत जा. असं नाही आहे की आमच्याचकडे यायला पाहिजे असं नाही. यू गो टू एनी इन्स्टिट्यूट बट एन्जॉय देअर गायडन्स असं मला वाटतं, देअर एक्सपिरियन्स, कारण त्याच्याने तुम्हाला जास्त मदत होणार आहे. मग नंतर तुम्ही आपलं काय करायचं तर अगदीच करू शकता, पण सुरुवात करताना कोणाचं तरी मार्गदर्शन असणं अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. व्यायामाकडे ना लोक औषध म्हणून किंवा बळजबरीने करण्याची गोष्ट म्हणूनच बऱ्याचदा अजूनही बघतात. हो, बरोबर. तर ते आवडीकडे बघणं म्हणजे ती आवडीचा एक भाग होणं किंवा रोजच्या आयुष्याचा एक भाग होणं, ही प्रोसेस खूप अवघड असते. तुझा एक्सपिरियन्स काय सांगतो? थँकफुली माझ्या बाबतीत नाही अवघड नाही झाली आहे. मला काय वाटतं माहिती का की जो माणूस इन्व्हॉल्ड आहे ना, म्हणजे जो करून घेणार आहे तुमच्याकडनं व्यायाम ना, त्याच्यावरती खूप अवलंबून असतं हे एक. ओके. दुसरं म्हणजे तुम्ही कुठे जाऊन व्यायाम करताय हे पण महत्त्वाचं असतं. म्हणजे समजा तुमचं क्लब किंवा जिम जे काय आहे तिकडे छान वाईब आहे, कम्युनिटी जर का चांगली असेल तिथली, की सगळे लाईक माइंडेड लोक आहेत, तर ऑटोमॅटिकली ती आवड लागणार आहे. म्हणजे यू लुक फॉरवर्ड टू गो टू. थँकफुली आमच्याकडे आता तसं होतं आहे. म्हणजे सकाळी 6ची माझी पहिली बॅच असते, तर 5:45 लोक येऊन थांबलेले असतात अक्षरशः. आणि 6 तशी प्रिटी इट इज अन अर्ली टाईम ॲक्च्युली. 5:45 येऊन रोज थांबलेले असतात लोक, पाऊस असू देत, ऊन असू देत, काहीही असू देत, कारण दे लुक फॉरवर्ड टू मीटिंग इच अदर ऑल्सो असं पण होतं. आणि आमच्या गप्पा टप्पा, टाइमपास, चहा ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा होतात, पण ते येतात मुळात कशासाठी तर व्यायाम करण्यासाठी येतात. त्यामुळे कम्युनिटी मला असं वाटतं प्रचंड महत्त्वाचा रोल ह्याच्यामध्ये प्ले करते. दुसरं म्हणजे ट्रेनर, जसं मी म्हणलं की कोण माणूस समोर उभा आहे तो किती मोटिवेटेड आहे, त्याच्यामध्ये काय एनर्जी आहे, कारण ती सेम एनर्जी डिसिपेट होते क्राऊडमध्ये, असं आहे. सो ट्रेनर जर का मरगळलेला आणि उद्या बोरच झालंय मला आणि नाहीचे माझा मूड, असं जर का कोणी तुमच्या समोर उभं असेल, तुम्हाला तो चान्सच मिळतो की चला हा नाही का माझं काय चहाच पिवत फक्त आणि घरी जाऊयात. हे अगदीच इझी एस्केप असतो. त्यामुळे ते फार महत्त्वाचं वाटतं मला या दोन्ही गोष्टी. कारण फिटनेस इज ऑल अबाउट पीपल कनेक्ट असं मला कायम वाटतं की जोडीने केल्या गोष्टी तर सोप्या होऊन जातो कधी कधी. सो इट इज अ गुड वे टू मोटिवेट इच अदर ऑल्सो, आणि थोडीशी हेल्दी कॉम्पिटिशन पण राहते असं पण आहे. 40शीचा आपण परत आता मुद्दा जर विचारात घेतला तर 40 हा खूप क्रुशल भाग असतो आयुष्याचा. म्हणजे कुठेतरी ती मिड लाईफ क्रायसिसची पण अनेकांना सुरुवात असू शकते, किंवा बायकांच्या बाबतीत विचार केला तर मेनोपॉजची कुठेतरी चाहूल लागलेली असू शकते, पुरुषांच्या बाबतीत अँड्रोपॉज असू शकतो. तर या सगळ्या शरीरात होणारे जे बदल आहेत ते बघता म्हणजे डे टू डे लाईफही अनेकांसाठी चॅलेंजिंग होत असतं कदाचित, किंवा कामाचे वर्कलोड वाढलेले असतात, मुलं मोठी होत असतात. तर हे सगळं सांभाळून त्याच्यात तो फिटनेस इन्क्लूड करणं हे जितकं वाटतं तितकं अनेकांसाठी सोपं नसतं. तर याकडे तू म्हणजे कसं बघतेस, किंवा तुझ्याकडे जे येतात नवीन लोक तेव्हाचं तुझं काय निरीक्षण असतं? बेसिकली सुरुवातीला ना त्यांना काय म्हणतात, आय हॅव टू बी व्हेरी ऑब्झर्वंट त्यांच्याकडे, की करतायत का, बरं वाटतंय का त्यांना हे करून, किंवा अडचणी तर येत नाही आहेत ना काही, किंवा जर का अडचण आली काही तर एम आय एबल टू गिव्ह देम सम सोल्युशन. म्हणजे बऱ्याच जणांना काही व्यायाम करतात नाही कारण की गुडघे दुखत असतात. गुडघे का दुखतात, कदाचित वजन आहे त्यातलं एक मेन कारण असतं. तर मग त्याला मला काही सोल्युशन देता येतात का, तर
ते फार महत्त्वाचं ठरतं एस्पेशली इन दिस एज. ओके. कारण काय होतं 40च्या जवळ समजा माझी कंबर इरिटेट करते दुखून तर मला काही घेणं देणं नाही राहत फारसं की मी कशी दिसते किंवा दिसतोय किंवा मला जोरात पळता येते का नाही पळता येते किंवा मी विशीत जे करायचो ते मला नाही करता येत, कुठेतरी असतं बॅक ऑफ द माइंड. पण पहिला कन्सर्न काय असतो, हे कंबरदुखी थांबायला पाहिजे. सो ह्याच्यासाठी वेन यू कम इन टू द पिक्चर आणि तुम्ही तिथल्या तिथे सोल्युशन देताय, हे 4 स्टेजेस कर आणि कंबरदुखी थांबणार आहे, ह्या 5 गोष्टी कर टाचदुखी थांबणार आहे, हे जेव्हा तुम्ही देता ना तर तेव्हा ते बरोबर कनेक्ट होतात आपल्याबरोबर सो वी आर ऑन द सेम पेज असं होतं. आणि मग पुढच्या गोष्टी अवघड जात नाही त्यांना कन्व्हिन्स करायला, की जसं की स्ट्रेंथ ट्रेनिंग करायला पाहिजे. हे जर का मी जाता सांगितलं ना की करणं इम्पॉर्टंट आहे, नाही ते रिलेट होत किंवा अपीलही होत नाही फॉर दॅट मॅटर. कारण व्यायाम हा आळसातून बाहेर काढण्याची प्रक्रिया आहे सगळी, विच इज व्हेरी टेक्निकल आणि टॅक्टिकल ऑल्सो. त्यामुळे तुम्ही कोणाला सांगताय, कधी सांगताय, कुठल्या पद्धतीने सांगताय याच्यावरती खूप अवलंबून असतात गोष्टी. सो नुसते स्ट्रेंथ ट्रेनिंगवरती मी प्रवचन दिलं तर माझ्याकडे 10 लोक येणार आहेत का, तर नाही येणार आहेत. यू हॅव टू प्रूव्ह बाय एक्झाम्पल की बघ हे केलं ना आता बघ फरक, आता बघ कसं होतंय. असं प्रत्येकाला तुम्हाला उदाहरण देऊनच या गोष्टी करायला लागतात. कारण की ह्या दोन्ही मेनोपॉज आणि अँड्रोपॉज दोन्ही गोष्टी अशा आहेत ना की खूप पर्सन स्पेसिफिक आहेत. कोणाला कशाचा कधी कसा त्रास होईल ह्याचा कोणालाच म्हणजे अंदाजही नसतो, पत्ताही नसतो. ऑब्झर्वेशन असतात त्यांचे की मला हे केलं की असं होतं, ते केलं की तसं होतं वगैरे. सो त्याच्यावर ते अभ्यास करून त्यांना त्या पॉईंटला सोल्युशन्स देऊन त्यातनं बाहेर काढून कॉन्फिडन्स देणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मग त्यांच्या लक्षात येतं की अच्छा हां जो काय मसल जात चालला आहे त्याला पकडणं वेळेत हे खूप गरजेचं आहे. कारण की निअरिंग 40 ह्याच गोष्टी होतात की मसल लॉस इज द मेन थिंग विच अटॅक्स. ओके. आणि इफ यू आर डुईंग स्ट्रेंथ ट्रेनिंग आणि वेट ट्रेनिंग तर तुमचा मसल व्यवस्थित प्रिझर्व्ह होतो. आणि हे सायंटिफिकली प्रूव्हन आहे. बायकांच्या बाबतीत थोडेसे मिथ्स आहेत, वेट ट्रेनिंग करून बल्की दिसतो का, पुरुषी दिसतो का, पुरुषी हॉर्मोन वाढतो का, असं काहीही होत नाही. असं ॲब्सोल्युटली काही होत नाही. बाईतला हॉर्मोन वेगळा आहे आणि पुरुषातला हॉर्मोन वेगळा आहे आणि ते दोन्हीही डिप्लीट होतात म्हणून तो प्रॉब्लेम असतो. आणि बाईमध्ये पण टेस्टोस्टेरोन हा हॉर्मोन असतो, नसतो असं नाही, पण त्याची लेवल कमी असते. तर दोन्ही एस्ट्रोजन आणि टेस्टोस्टेरोन हे दोन्ही डिप्लीट व्हायला लागतात आणि मग फॅट लॉस अवघड होतो, मेटाबॉलिझम घडतं, मसल लॉस व्हायला लागतं. हे नुसते सगळे निगेटिव्ह गोष्टी आपल्या समोर यायला लागतात. पण मग जर का ठोक सोल्युशन माहिती आहे की हे केल्याने हे थांबवू शकतं विच इज प्रूव्हन, तर ते करणं गरजेचं आहे. पण तिथपर्यंत आणेपर्यंत थोड्याशा अलाइड गोष्टी सुद्धा कराव्या लागतात. जसं मी म्हणलं की पेन पॉईंट जे असतात, प्रॉब्लेम एरियाज जे असतात त्याच्यावरती इफ यू कॅन रिलीव्ह देम ऑफ दॅट पेन तर मग ते त्यांचा इन्क्लाइन वाढतो की हां बरं चल मग तर तू सांगतेस ते मी करून बघायला हरकत नाही. नाहीतर पहिले भीती किंवा मिथ्स खूप डोक्यात असतात की हे केलं ते होईल, ते केलं ते होईल, वजन बघून ह्या मी काय एवढं उचलणार नाही वगैरे असं सुद्धा खूप असतं. त्यामुळे त्यांना अक्षरशः लहान मुलासारखं त्या पाथवरती आणावं लागतं. आणि मग वन्स दे आर ऑन द पाथ मग त्यांना लक्षात येतं की हां हे भारी आहे, मग देन इट इज ॲडिक्टिव्ह, देन हा वर्क इज डन. कारण मग मेनोपॉज फेस करणारी 40ली बाई जी व्यायाम करते, वेट ट्रेनिंग करते आणि जी करत नाही ह्याच्यामध्ये क्लिअर डिफरन्स दिसून येतो, सरळ. ओके. वेट्सच्या बाबतीत एक असं हे म्हणलं जातं की आपले पूर्वज किंवा आधीच्या पिढ्यांमधले लोक थोडीच वजनं उचलायचे, भले त्यांची कष्टाची असेल लाईफस्टाईल पण ते काही वजनं उचलत नव्हते. पण मग ते त्यांचं आयुष्य होतंच ना, काय क्वालिटी लाईफ ते जगले नाहीत का? तर मग ह्याच्यावर काय आपण कसं सगळं ते आणि ह्याच्यात सगळं ऑनलाईन घरी ऑर्डर करतो, सगळं घरी येतं की नाही, तसं पूर्वी नाही व्हायचं ना. पूर्वी ॲक्च्युली फिजिकल कामं खूप जास्त करायचे, शेतात राबणं म्हणा, दळणं म्हणा, काढणं म्हणा, या गोष्टी करायचे लोक. सो तिथं त्यांची ताकद लागायची ना, सो त्यांचे मसल वापरले जायचे बेसिकली. व्यायामाची पद्धत किंवा फॉर्म कुठला का असे ना. आता आपण ते करू शकतो का सगळं? आपण शेतात जाऊन काम करू शकतो का? नाही करू शकत ना. किंवा आपण साधा दळणाचा डबा सुद्धा खालनावरती उचलून देत नाही, म्हणजे कारण प्रत्येक गोष्टीला रिसोर्सेस आपण वापरतो किंवा सगळंच घरपोच येतंय. भाजी सुद्धा आपण म्हणजे जनरली मी म्हणते आहे की घरीच येते बिग बास्केटवरनं किंवा असं. सो ती जी फंक्शनॅलिटी आपण गमावून बसलेलो आहे बाय वे ऑफ टेक्नॉलॉजी. ॲक्च्युली तो टेक्नॉलॉजीचे असे पण दुष्परिणाम आहेतच की त्याच्यामुळे आपली लाईफ अजून सेडेंटरी होत चाललेली आहे, बैठी कामच जास्त वाढलेली आहेत. त्यामुळे मग आपल्याला काहीतरी वेगळं जाऊन करणं गरजेचंच आहे ना. त्यामुळे तुम्ही असं आपण डिरेक्टली कम्पेअर नाही करायला पाहिजे की मग पूर्वी ते कुठे ते करत, मग ते जे करत होते तुम्ही आत्ता करताय का? नाही करत आहे. त्यामुळे तुम्हाला वेगळा वेळ काढून व्यायाम करणं गरजेचंच आहे. राईट. स्ट्रेंथ ट्रेनिंग विषयी आपण बोलूच या, पण स्ट्रेंथ बरोबर एन्ड्युरन्स आणि फ्लेक्झिबिलिटी
म्हणजे दमसास तुमचा किती आहे, हं. म्हणजे तुम्ही सलग काही अंतर पळू शकताय का, पोहू शकताय का, सायकलिंग करू शकताय का, किंवा दुसरीकडे फ्लेक्झिबिलिटी, तुम्ही तुमचं शरीर लवचिक आहे का, हं. थोडासा जरी तोल गेला की लगेच तुम्ही पडताय. मग या ज्या सगळ्या गोष्टी आहेत, बरोबर. तर या तिन्ही गोष्टींचा समन्वय म्हणजे फिटनेस असं बघतेस तू? हो, ह्याच्यामध्ये अजून पण गोष्टी आहेत. म्हणजे ओके. बेसिकली एन्ड्युरन्स 2 प्रकारचा आहे. एक मसल एन्ड्युरन्स पण असतो बरं. आणि एक कार्डिओवॅस्क्युलर एन्ड्युरन्स असतो. कार्डिओवॅस्क्युलर म्हणजे हृदयाचा एन्ड्युरन्स, की जेव्हा आपलं हार्ट जोरात पंप करायला लागतं, हार्ट रेट वाढतो आहे, तेव्हा वी आर चॅलेंजिंग द हार्ट. सो कार्डिओवॅस्क्युलर एन्ड्युरन्स तेव्हा कामाला. सो जेव्हा पळताय, पोहताय वगैरे वगैरे, किंवा आपण जिने पटापटा चढून जातो आणि धाप लागते का नाही लागत आहे, हे जे एक इंडिकेशन असतं, अगेन निअरिंग 40. हो. तर ते. आणि मसल एन्ड्युरन्स म्हणजे तुमचं ॲक्च्युली मसल किती काळ ताण सहन करू शकतो. ओके. असं समजा आता सांगितलं की 10 स्क्वॉट्स मारा किंवा 20 स्क्वॉट्स मारा, तर पायात एक प्रकारच्या झिंजण्याला लागतात, लॅक्टिक ॲसिड तयार होतं कारण की त्याच्यामध्ये. सो तुमचा मसल ते किती एन्ड्युअर करू शकतो, म्हणजे किती सहन करू शकतो. सो दॅट इज कॉल्ड एज मसल एन्ड्युरन्स. त्यामुळे दोन्ही महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर ताकद तर ऑफकोर्स महत्त्वाची आहेच. फ्लेक्झिबिलिटी बरोबर मोबिलिटी पण तेवढीच महत्त्वाची आहे. फ्लेक्झिबिलिटी म्हणजे मसलची क्षमता किती ताणू शकतो आपण ते, आणि मोबिलिटी म्हणजे द रेंज ऑफ मोशन अराउंड द जॉईंट. ओके. आपला जो जॉईंट असतो तर त्याच्या भोवती तुम्ही किती रेंजमध्ये तुमचा अवयव फिरवू शकता, दॅट इज कॉल्ड ॲज मोबिलिटी. सो ती हिपची असते, अँकलची असते, रिस्टची असते, शोल्डरची असते. तर हे सगळं महत्त्वाचं आहे आणि हे सगळं ट्रेन करणं इम्पॉर्टंट आहे. यातला एकही काय म्हणतो त्याला पॉईंट नाही का चालते, हेच ठीकच आहे. इनफॅक्ट कोर ट्रेनिंग पण, म्हणजे कोर म्हणजे पोटाचे मसल्स असं, तर कुठल्याही क्रियेमध्ये कोर काम करत असतं. म्हणजे तुम्ही उभे असाल ना तरी पण फॉर दॅट बॅलन्सिंग यू नीड द कोर. सो कोर ट्रेनिंग पण तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे सगळे प्रकार केले तर वी कॅन से दॅट येस वी आर डुईंग फिटनेस असं. तर बऱ्याच वेळा असं होतं की फक्त चालतायत, फक्त पळतायत, फक्त योगा करतायत. त्यामुळे त्यांना आम्ही कायम म्हणजे वी अर्ज टू देम की शक्यतो सगळे प्रकार करण्याचा प्रयत्न करा. कुठलाच एक प्रकार चांगला किंवा वाईट हे म्हणण्याचा अर्थ नाही आहे, पण प्रत्येक प्रकारातले फायदे वेगवेगळे आहेत. सो पळल्यावरती स्टॅमिना वाढणार आहे, स्ट्रेंथ ट्रेनिंग केलं ती ताकद वाढणार आहे, योगा केलं ती फ्लेक्झिबिलिटी वाढणार आहे, मोबिलिटी केल्यावरती तुम्हाला इंजरीजचा चान्स नाही आहे. सो प्रत्येक गोष्टीचं जर का आपल्याला माहिती की ह्याचा उपयोग हा आहे, सो तुम्हाला तो जर का फायदा हवा असेल तर तुम्ही तो व्यायाम करा. राईट. इट इज म्हणजे स्ट्रेट गणित आहे ते चक्क. हे विचारण्याचं एक कारण असं पण आहे की अनेक जण व्यायाम सुरू करतात पण ते त्या कम्फर्ट झोनमध्येच अडकतात. म्हणजे आता मला उदाहरणार्थ सायकलिंग आवडतं, तर मी जास्ती प्रेफर सायकलिंग करतो इन्स्टेड ऑफ जिममध्ये जाणं सोसायटीत असूनही. किंवा मला पोहायला आवडतं तर मी ते करतो, योगा करतो, पण मी स्ट्रेंथ कुठेतरी टाळतो. आणि असंच अनेकांच्या बाबतीत मला दिसतं. तर यालाच ते तू म्हणतेस की मग तो एक सगळा सर्वसमावेशक असणं गरजेचं आहे. सर्वसमावेशक असायलाच हवं असं मला वाटतं. कदाचित आपल्याला जे आवडतं, बऱ्याच जणांना खेळायला आवडतं, व्यायाम असं आवडत नाही. तर तुम्ही समजा बॅडमिंटन फॉर एक्झाम्पल, ते बरेच जण खेळतात. कारण की जर 3 दिवस खेळत असाल, 1 दिवस स्ट्रेंथला द्या ह्या महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यात अजून 1 दिवस ऍड करा तुमच्या ट्रेनिंगमध्ये, त्यावेळी योगा करा. असं तुम्ही टप्प्याटप्प्याने पण वाढवू शकता. कारण मी सांगणारच की सगळे प्रकार करा म्हणून, कारण की दॅट इज द आयडियल थिंग ऑर आयडियल वे टू गो अबाउट फिटनेस बेसिकली. ओके. पण शेवटी तू म्हणतोस ते बरोबर आहे की मला नाहीच आवडत, मला बोर होतं योगा, असं जर का असेल कोणाचं, तर तुम्ही खूप फोर्स नाही करू शकत. मग त्याला परत तो 15 मिनिटांचा रूल लावायचा. हा मला येतोय, मान्य आहे, मला कंटाळा येतोय, पण मी 15 मिनिटं स्ट्रेचिंग नक्की करणार आहे. राईट. अशी हळूहळू तुम्हाला सवय लागू. आणि यू नेव्हर नो तुम्हाला काय इव्हॉल्व्ह होतं आणि काय आवडायला लागतं, असं पण आहे. सो ऑलवेज कीप ट्राईंग. नाही आवडत म्हणून सोडून देणं फारसं बरोबर नाही असं वाटतं. आणि अगेन हिअर द कोच कम्स इन टू पिक्चर. म्हणजे आता योगाचं सेशन, एक सेशन महिन्यातनं आमच्या आता 4 ते 5 वेळा योगाचं सेशन होतं आमच्या इथे. प्रत्येक सेशन वेगवेगळं असतं, कुठलेही 2 सेशन सेम नसतात. त्याच्यामुळे लोकांना काय होतं की मला नाही आवडत योगा, पण आज काहीतरी वेगळं घेणार आहे बहुतेक, तर बघू तर यात करून. कधी रोप्स घेऊन असतं, कधी फ्लोज असतात, म्हणजे एका आसनातनं दुसऱ्या आसनात जायचं. तर मग ज्यांना संथपणा आवडत नाही, ॲक्च्युली योगा इज ऑल अबाउट होल्डिंग आणि हे, पण तरी काही लोकांना नाही आवडत, मग त्यांना ते फ्लोज आवडून जातात, कारण त्याच्यामध्ये खूप डायनॅमिझम असतं. काही लोकांना शांत आवडतं, स्ट्रेचिंग आवडतं, प्राणायाम आवडतं. त्यामुळे आवड कशी लावायची, अगेन इट इज अबाउट दॅट असं मला वाटतं. कोचवरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत ॲक्च्युली. राईट.
स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचं म्हणलं तर जिमला जाऊन वेट उचलण्याशिवाय पर्याय नाही आहे का नाही. बॉडी वेटनी पण ते करता येऊ शकतो? सुरुवात कायम बॉडी वेटने करायची असते. इट इज ऑलवेज सेफ टू डू दॅट वे. ओके. त्यामुळे कायम बॉडी वेटनीच करायचं, कारण की जोर बैठका हे जे आपले ट्रेडिशनल व्यायाम आहेत ते ॲक्च्युली खूप इफेक्टिव्ह आहेत. हे कंपाऊंड एक्सरसाइज आहेत सगळे. कंपाऊंड म्हणजे एका वेळेला जास्त मसल्स वापरले जातात त्याच्यामध्ये. सो कंपाऊंड एक्सरसाइज. त्यामुळे हे जर का तुम्ही केले ना तरी सफिशियंट असतात. स्ट्रेंथ ट्रेनिंगमध्ये अजून बरेच आहेत व्हरायटी, नाही असं नाही आहे, पण या बेसिक गोष्टींनी जरी तुम्ही ॲटलीस्ट सुरुवात करू शकलात तरी चालणार आहे. फक्त काय होतं, जर का तुम्ही थँकफुली कन्सिस्टंट राहिले तर थोड्या दिवसांनी त्या बॉडी वेट एक्सरसाइजेसचा तो इफेक्ट नाही दिसत. म्हणजे पहिल्या दिवशी मी 10 स्क्वॉट्स केले तर मी दमणार आहे ऑफकोर्स, पण कदाचित महिन्याभरानंतर मी 100 आरामात मारते स्क्वॉट्स. पुढे काय करायचं, तिथे तो मग तो हे येतो, अडथळा आल्यासारखं होतं. आणि 100 स्क्वॉटपेक्षा अजून किती मारत राहणार हा पण मुद्दा आहे, कारण वेळ आणि कंटाळावाणं दोन्ही होतं ना ते. तिथे वेट ट्रेनिंग कम्स इन टू पिक्चर. ओके. आणि वेट ट्रेनिंगमध्ये तुम्हाला रेझिस्टन्स बँड ट्रेनिंग पण असतात, म्हणजे थेराबँड्स वगैरे वापरून, लूप बँड्स वापरून पण तुम्ही करू शकता, की जे तुम्हाला अगदीच म्हणजे हँडी असतात, ते त्याला काही फारशी जागाही लागत नाही. सो दॅट इज अ गुड वे टू स्टार्ट. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही वजनी व्यायाम, ॲक्च्युअल डंबेल्स, प्लेट्स, हे जे आपण करतो तिकडे जाऊ शकता. सो हे छान स्टेप बाय स्टेप जर का फॉलो केलं तर तुमची ती जर्नी सेफ पण राहते आणि तुम्ही इव्हॉल्व पण होत जातो त्याच्यामध्ये. तुझ्याकडे जी लोक येतात तर त्यांचा मेन उद्देश काय असतो? म्हणजे त्यांना वेट लॉस करायचा असतं किंवा काही लाईफस्टाईल समजा काही डिसीजेस असतील. अजून एक तोही मुद्दा येतो की BP डायबिटीस ही अनेकांना सुरुवात होते 40मध्ये. तर अनेकांचा कन्सर्न तो असतो की नाही मी व्यायाम नाही करू शकत कारण मला BP आहे, किंवा ते एक निमित्त पण असतं किंवा मला डायबिटीस आहे किंवा मला डॉक्टरांनी फार करूच नका सांगितलं. तर काय ही आयरनीच आहे म्हणजे खरं तर. सो बेसिकली BP किंवा डायबिटीस असेल तर म्हणजे माझी पहिली रिॲक्शन असते, जर का लागलं असेल नुकतंच तर अशी माझी रिॲक्शन असते की थांबूयात आपण जरा, लगेच गोळ्या आणि मेडिकेशनवरती आत्ता नको जायला. आपण थोडेसे, आपल्याला माहिती आहेत ना आपण काय चुका करतोय दैनंदिनीमध्ये आपल्या, ते सुधारून बघू तर यात काय होतंय. कारण जनरली इट हॅपन्स की लाईफस्टाईल चेंज केल्यावरती हे सगळे लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आहेत, कारण की बेसिकली तो तर का त्या गोष्टी तुम्ही सुधारत गेल्यात आणि करेक्ट करत गेल्यात तर तुम्हाला फरक जाणवतो. काही सिच्युएशन अशा असतात की नाही हे करून पण लागतंच आहे मेडिकेशन, विच इज डिफरंट केस ऑल टुगेदर. पण ते जरी लागलं तरी सुद्धा व्यायामाशिवाय पर्याय नाहीच ॲब्सोल्युटली ह्या सगळ्या केसेसमध्ये. कारण अगेन इट इज लिंक टू द मसल मास आणि त्या सगळ्या गोष्टी, कारण ते प्रिझर्व करणं गरजेचं आहे, कारण की इट इज लिंक टू अदर हॉर्मोनल थिंग्स ऑल्सो. असं सगळं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला लाईफस्टाईल डिसऑर्डर्स असतील तर व्यायाम करणं गरजेचं आहे, म्हणजे अगदीच गरजेचं आहे, मॅन्डेटरी आहे असं पण म्हणू. प्रकार अगेन इट डिफर्स पर्सन टू पर्सन, कारण कोणाला काय सूट होतं, काय सहन होऊ शकतं त्याप्रमाणे ते व्यायाम बदलतात, पण ते करणं अतिशय गरजेचं आहे. आणि जे माझ्याकडे येतात लोक, थँकफुली असं आहे की ते म्हणतात की मला वजन कमी करायचं आहे वगैरे, असे इथपर्यंत असतात ते, पण सांगू का मला ना फिट व्हायचं आहे असं पण म्हणतात ते. त्यामुळे दिस इज व्हेरी, म्हणजे आय एम हॅपीली सरप्राईज वेन आय हिअर दिस. कारण की नाहीतर आत्तापर्यंतचा ट्रेंड असा होता की नाही बारीकच व्हायचं. जनरली बारीक होण्याचेच प्रमाण जास्त असतं. वजन वाढवण्याचे पण असतात लोक ज्यांना एक्टोमॉर्फ्स म्हणतात, की त्यांना वेट गेनची गरज असते. पण मेजॉरिटी लोक तर वजन कमी करण्याच्या दृष्टीनेच येतात खरं तर. तर आता पण तसा होता ट्रेंड की जाड बारीक ह्याच्यामध्येच तोललं जायचं समहाव. पण फिटक्राफ्टमध्ये तर बेसिकली अजिबातच आपण या चष्म्यातनं नाही बघत, म्हणजे जाणून बुजून मी नाही बघत या चष्म्यातनं. कारण की जाड बारीक या फ्रेमच्या पलीकडे इतक्या गोष्टी आहेत की ज्यांच्याकडे मग दुर्लक्ष होत जातं. जसं मी आता बाकीचे सगळे पॅरामीटर्स सांगितले, फ्लेक्झिबिलिटी, मोबिलिटी आणि ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे बहुतेक तो हळूहळू लोकांना कळायला लागलेला आहे की ओके, लेट्स नॉट जज एनीवन्स फिटनेस बेस्ड ऑन हाऊ दे लुक. ही जाड आहे म्हणजे हिला जमणारच नाही, कारण की जाड बाई तुरु पळत जाते ना, मग तुम्हाला वाटतं अरे हे कसं काय जमतंय. कारण इट इज नॉट लिंक्ड एव्हरी टाइम. आय अंडरस्टँड की जर का तुमचं वजन खूपच जास्त आहे आणि त्याच्यामुळे ऍक्च्युली प्रॉब्लेम्स यायला सुरुवात होती आहे, फिजिकल किंवा मेटाबॉलिकल पण, तर त्याच्यावर काम करणं नक्की गरजेचं आहे. म्हणजे मी असं नाही म्हणत की वजन कमी करण्याची कोणालाच गरज नाहीये, असं माझं म्हणणं नाहीये. पण दॅट कॅन ऑलवेज बी अ साईड इफेक्ट, इट कॅन ऑलवेज बी अ बाय प्रोडक्ट. म्हणजे की त्याच्या अनुसरून सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाहीये. तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करायला लागा, मग तुम्हाला आपोआप तो रिझल्ट मिळणार आहे की वजन कमी झालंय. ओके. असं त्यामुळे फिटनेस कडे जास्त कल आता वाढत चाललेला आहे, विच आय एम व्हेरी हॅपी अबाउट इट. म्हणजे मला फिट व्हायचं म्हणून मला व्यायाम करायचा आहे हा उद्देश असला पाहिजे. व्यायामाने फिटच होता तुम्ही आहार पाळलात, डाएट केलं तर तुमचं वजन कमी होणार आहे.
म्हणजे हे लोकांना बऱ्याच वेळ हे काहीही काय म्हणजे असं काय व्यायाम केल्यावर ते होणार की बारीक होता, कारण मसल स्टोन होतात आपले, त्याच्यामुळे तुम्ही थोडेसे श्रिंक होता, नाही असं नाही आहे. बरोबर. काही इंचेसमध्ये तुमचं रिडक्शन तुम्हाला दिसतं, पण समजा तुमचं गोल 10 किलो आहे, 5 किलो आहे, तर त्याच्यासाठी डाएटशिवाय पर्याय नाही आहे. म्हणजे व्यायामाबरोबर कारण मी 2 तास व्यायाम करते आणि मी वाटेल ते खाते. वाटेल ते म्हणजे नॉट नेसेसरी बाहेरचंच असेल असंही नाही आहे, पण समतोल आहाराच्या नादात थोड्याशा एक्स्ट्रा कॅलरीज जात आहेत असं होतं कधी कधी अननोईंगली. त्यामुळे वजन कमी करणे आणि फिट हे दोन्ही कधी कधी वेगळं पण असतं. मला असं वाटतं आपण डाएटच्या मुद्द्याकडे येऊच या, पण ह्याच्या आधीच्या उत्तरात ते खूप महत्त्वाचा मुद्दा म्हणलीस की बऱ्याचदा 40च्या आसपासच BP किंवा डायबिटीस सुरू होतो अनेकांना. तर तू असं म्हणतेस की लगेच मेडिकेशन सुरू करण्याच्या आधी तुम्ही आधी व्यायामाची कास धरून बघा, ते रिव्हर्सिबल होऊ शकतं असा तुझा म्हणण्याचा उद्देश आहे? हो, कधी कधी होऊ शकतं, कारण की ते स्ट्रेस इंड्यूस पण असतं बऱ्याच वेळा. बरं. कधी कधी जेनेटिक असतंच की, नाही म्हणत नाही मी त्या गोष्टीला, पण स्ट्रेस इंड्यूस पण असू शकतं. आणि मे बी इफ नॉट रिव्हर्स ॲटलीस्ट वी कॅन पोस्टपोन इट. ओके. तो पण महत्वाचा आहे. मी 40 आहे आता समजा, आणि मला आता बॉर्डर लाईन शुगर जायला लागलं. हे टिपिकल असतं बघ, सांगतात बॉर्डर लाईन आलेले आहे. बॉर्डर लाईन आली ना, मग थांबूयात ना थोडंसं, बॉर्डर ह्या बाजूला पण येऊच शकतो ना मग आपण, वाय नॉट गिव्ह इट अ ट्राय. लगेच काय जीव घेणं होत नाही कारण की त्याच्यामध्ये, तर ट्राय तर करूयात, कारण की आहेत ना केसेस रिव्हर्सलच्या पण. हां, पण मग ते रिव्हर्स झालं आणि मग आता मी परत काही करायला मोकळी हे केलं तर मग ते त्या साईडला पण मग रिव्हर्स होतं, असं पण आहे. सो यू कॅन हॅव लिटल बिट ऑफ पेशन्स असं मला वाटतं, आणि हे नक्की ट्राय आउट करू शकतो. पण अगेन इकडे परत एक्सपर्टचा गायडन्स गरजेचा आहे. इथे तुम्ही स्वतःच्या डोक्याने मग दुधीचे रस पितोय आणि वगैरे असं रॅन्डम खूप लोक सुरू करतात कारण की, आणि अनफॉर्च्युनेटली आणि मग काय होतं माहिती का, त्यांनी तो रिझल्ट येत नाही. काय उपयोग, मी 2 महिने केला आणि काहीच झालं नाही, कारण ते चुकीचंच केलं गेलं ना जे काय केलं ते. मला वाटतं की मी ते इंटरप्ट करतो, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. मी सलग 2 महिने व्यायाम केला आणि मला काहीच उपयोग झाला नाही, तर सलग किती दिवस काय व्यायाम केल्यावर तुम्हाला रिझल्ट्स ॲक्च्युअली दिसायला लागतात, किंवा काय पॅरामीटर्स ठेवायचे त्या रिझल्ट्सचे? करेक्ट. सो तर रिझल्ट काय म्हणतो ह्याच्यावरती पण अवलंबून आहे. ओके, म्हणजे मला भारी वाटतंय आज, हे तासाभरातला रिझल्ट आहे, बरोबर. माझी एनर्जी उत्तम टिकून आहे बरं का. आता दिवसभर आय एम ट्रिमेंडसली फ्रेश, आय कॅन प्ले विथ माय किड्स, आणि मज्जा येते, आणि मला घरचं काम पण करतं, आणि सगळं मल्टीटास्किंग. हा आठवड्याभरातला रिझल्ट असू शकतो. 15 दिवसात वाटू शकतं की ताकद वाढली आहे यार, 30 दिवसांनी वाटू शकतं बारीक दिसायला लागले, 1 इंच एक साईज कदाचित ड्रॉप झालेला आहे. हे असे बदल वेगवेगळ्या टप्प्यावरती घडत जात आहेत. सो दीज आर ऑल ट्रान्सफॉर्मेशन्स. आपण फक्त शेवटच्या ट्रान्सफॉर्मेशनकडेच बघतो की बारीक व्हायला किती वेळ लागणार आहे, त्याच्या अलीकडचे सगळे निग्लेक्ट होतात, आणि ते जास्त महत्त्वाचे आहेत, ते जास्त लाईफ सेव्हिंग आहेत असं मला वाटतं. म्हणजे जाड बारीक 19-20 थोडंसं असलं ना तरी ठीक असतं एक वेळ, पण जर का माझी झोपच गणलेली आहे, मला झोप लागत नाही आहे, खूप जास्त स्ट्रेस आहे, वर्क लाईफ बॅलन्स अतिशय गणलेला आहे, अशा सगळ्या केसेसमध्ये सारखं कंबर दुखते, डोकंच दुखतं, सारखे औषधच घ्यायला लागत आहेत, आणि BP, डायबिटीज, बॉर्डरलाईन, दीज आर मोर अलार्मिंग सिग्नल्स असं मला वाटतंय. त्याच्यामुळे ह्याच्याकडे बघितलं तर ते बेटर आहे. आणि एक टिपिकल प्रश्न जो मला विचारतात ना, की आम्ही असं ऐकलं की जिम बंद केलं की परत सुट्टच वगैरे आणि बॅक टू डबल वगैरे. म्हणलं नाही का होणार तसं, साहजिक आहे ना, बरोबर ना. अभ्यास केला तर पास होईल, नाही केलं तर नापास होणार, इतकं साधं समीकरण आहे, त्याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीच आहे ना. म्हणलं जर का तुम्ही व्यवस्थित कॅलरी कंट्रोल करताय, तुमचं वजन नाही वाढणार आहे. तुम्ही कॅलरीचा बॅलन्स नाही ठेवला तर वजन वाढणारच आहे. गरजेपेक्षा जास्त खाताय, वाढणार. गरजेपेक्षा कमी खाताय, कमी होणार आहे. इट इज दॅट इझी टू मेंटेन आहे का नाही हा शेवटी तुमचा कॉल आहे. म्हणजे मला चालणार आहे का थोडंसं इकडं तिकडं, पण मी फूडी आहे आणि मला एन्जॉय करायचं, इट इज युअर कॉल. त्याच्यामध्ये दुसरं कोणी हस्तक्षेप तसं खरं सांगायचं तर करू नाही शकत असं मला वाटतंय. किंवा बऱ्याच जणांना असं पण वाटतं की मी व्यायाम करते तर आय अर्न माय मील, की आय हॅव दॅट राईट टू काही खा, काही खा. असं नाही आहे ते, असं अजिबातच नाही आहे, कारण हे दोन्ही गोष्टीच परत वेगवेगळ्या आहेत, म्हणजे दोन्हीचे पर्पज वेगवेगळे आहेत. त्यामुळे ही गल्लत पण बऱ्याच वेळा होते. सो मला कोणी असं विचारलं की मग मी आता मी 3 महिन्याचा एनरोल करते तुझ्याकडे फॅट लॉससाठी, आणि मग त्याच्यानंतर मग मी सोडलं तर माझं वजन वाढणार का, मी चक्क हो असं सांगते. हो, कारण की मग आणि फेक कमिटमेंट्स या इंडस्ट्रीमध्ये अनफॉर्च्युनेटली बऱ्याच वेळा दिल्या जातात. काही नाही कर, होतं कमी, नाही नंतर काय वाढत बिडत नाही, वाढेल कसं नंतर, आता करू ना आपण कमी, असे जे अननोईंगली ऑर अनफॉर्च्युनेटली ज्या फेक कमिटमेंट दिल्या, त्याच्यामुळे खूप लोक म्हणजे अज्ञानाचा फायदा घेतल्यासारखं होतं समोरच्याच्या. सो तसं न करता त्यांना क्लिअर पिक्चर आणि सायंटिफिक पिक्चर दाखवणं मला असं वाटतं खूप गरजेचं आहे.
राईट. म्हणजे वेट लॉस हा आपला आजचा विषय नाही आहे, पण तरी पण आता हा विषय निघाला आहे म्हणून हो. फेक कमिटमेंटचा, हो की बाबा 3 महिन्यात 30 किलो वजन कमी केलं. हो, मला भीतीच असे वाटते जे- हे सगळे असे ऐकून. तर ही खरंच हेल्दी प्रॅक्टिस नाही आहे नाही का? नाही, अजिबात नाही, अजिबातच नाही, हम्म, हम्म, हम्म. नॉट ॲट ऑल. बरं. आणि खूप ब्रँड्स एंडॉर्स करतात ते, पण ते खेळतायत म्हणजे अक्षरशः जीवाशी. नाही करू हे असं, जेन्युनली असं करू नये. आणि बऱ्याचदा ती फक्त डाएटनीच दिलेली कमिटमेंट असते, हो. त्यात एक्सरसाइज असतो का नसतो हा परत. हो, नसतो, मोस्टली नसतो. कारण काय माहिती का, छान झालेली बारीक व्यक्ती असते ना, की चांगल्या पद्धतीने ना, टेक्निकली म्हणतो ना आपण, एफर्टलेस खेळतात. क्रिकेटमध्ये आपण म्हणतो की कसला स्वीप शॉट होता मस्त. सो चांगल्या पद्धतीने बारीक झालेली व्यक्ती लगेच लक्षात येते, हम्म, हम्म, कारण त्याच्या चेहऱ्याचं तेज एक कणही गेलेलं नसतं. आणि हे जर चुकीच्या पद्धतीने बारीक होतात ना, तर त्यांचा असं एकदम श्रिंक होतो फेस, ओके. आणि लाईफलेस दिसायला लागतो, केस गळतात, हम्म, हम्म, पिरियड्स इरेग्युलर व्हायला लागतात, इतके प्रॉब्लेम्स. आणि अनफॉर्च्युनेटली होतं काय ना, की त्यांना हे नंतर लक्षात येतं ना, कारण परिणाम आत्ता माझा फोकस एकच आहे ना, की मी बारीक होते का नाही, बारीक होते का नाही, पण त्याच्याबरोबर बाकी काय घडतंय ते बघतच नाही आपण. आणि जे सुरुवातीला तू म्हणलीस की मसल लॉस होऊन बारीक होण्यात काहीच 100% पॉईंट होतो. नाही. आणि हे सगळं तर मसल लॉसच आहे सगळं प्रकार, हम्म, खूपच डेंजरस आहे. आणि ते, आणि मग तुम्हाला इम्युनिटी जाते तुमची, ती कशी मिळवायची परत, किती अवघड गोष्ट आहे ना. म्हणजे हे तुम्ही, वाय आर यू डुईंग ऑल दिस इन सच अ हेस्ट, म्हणजे घाई कसली आहे तुम्हाला, मला हे कळत नाही. 3 महिने 30 किलो का बरं कमी करायचं, 3 महिने ते माझं लग्न आहे, हे एक टिपिकल कारण असतं, किंवा काय कन्सीव्ह व्हायचं असेल वगैरे. मग इतके दिवस तुम्ही काय करत होता मग, आणि मग बरोबर. नव्हता ना इतके दिवस काय करत, मान्य, ठीक आहे, चल उशिरा कळलं मला गोष्ट, गो स्लो ना, बी जेंटल ऑन युअर बॉडी अँड माइंड ॲज वेल. कारण की ह्याच्यामध्ये काय होतं माहिती का, खूप बंधनं घातली येतात, हे खायचं नाही, ते खायचं नाही, खायचं नाही. ती क्रेविंग्स इतकी साठतात, आणि ते नंतर त्याचा जो काय उद्रेक होतो, की मग लग्नाच्या आधीची बाई आणि नंतरची बाई, अरे बापरे. मग आपण अगदी कौतुकाने म्हणतो, लग्न मानवलंय, कसलं मानवलंय, बिकॉज ऑफ दिस एक्स्ट्रीम थिंग्स ना, व्हॉट यू डू. त्यामुळे आम्ही ना प्रचंड सस्टेनेबिलिटीकडे बघतो, प्रचंड सस्टेनेबिलिटी. म्हणजे कदाचित आम्ही लाडच करतो आमच्या क्लायंटचे, असंच वाटतं मला कधी कधी, पण दे आर ॲटलीस्ट हॅप्पी डुईंग द डाएट. ओके. म्हणजे मला असं पहिल्यापासून विचारतात की मग ते आम्हाला प्रोटीन पावडर वगैरे तुम्ही देणार का काय. नाही नाही, घरचं खा तुम्ही, जे काय खाता ते त्याप्रमाणे आपण देऊयात. आणि ॲट द सेम टाईम आय से दिस ऑल्सो की प्रोटीन पावडर ही वाईट नाही. मी स्वतः प्रोटीन पावडर खाते, जर का मी खाते तर मी ते दुसऱ्यांना तरच मी रेकमेंड करू शकते. असं आहे की इट इज ट्राईड अँड टेस्टेड. परत त्याच्यामध्ये सायन्स आहे ना, त्याच्यामध्ये पद्धत आहे, किती घ्यायचं आहे, कोणी घ्यायचं, कधी घ्यायचं, हा सगळे विषय आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे तो एक अख्खा परत मोठा वेगळाच विषय आहे, प्रोटीन पावडर्स आणि मिथ्स वगैरे. पण बेसिकली पहिलं वाक्य जेव्हा माझ्याकडनं जातं ना, नाही नाही, तुम्ही आत्ता जे काय खाताय ना त्याच्यामध्येच थोडे थोडे आपण तुम्हाला सहन होतील असे बदल करणार आहोत. बिकॉज वी गो व्हेरी स्लो वेन इट कम्स टू दॅट. फूड आणि इमोशन्स प्रचंड कनेक्टेड असतात. त्यामुळे जर का कोणाला मी रॅन्डम सांगितलं, ऐक ना उद्यापासून भात बंद बरं का, तर तो उद्यापासून माझ्याकडे येणार बंद होईल. हे नक्की मला माहिती आहे. त्यामुळे यू हॅव टू प्ले व्हेरी केअरफुली विथ, कारण की रिझल्ट द्यायचा तर आहे, करून तर घ्यायचं आहे, पण अतिशय स्मार्टली आणि हळूहळू यू हॅव टू, म्हणजे अक्षरशः हात पकडून घेऊन जायला लागतं त्या वाटेवरती. काही एक्स्ट्रीम नाही चालत, ॲब्सोल्युटली नाही. जसं व्यायाम पहिल्या दिवशी तुम्ही कराल का 100 स्क्वॉट, नाही करणार, मग पहिल्या दिवशी भात का सोडायचा आहे, चहा का बंद करायचा आहे पहिल्या दिवशी, करूयात. पण प्रत्येक गोष्टीला अनफोल्ड व्हायला, प्रत्येक माणसाला अनफोल्ड व्हायला वेळ लागतो. सो तो देणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे न्यूट्रिशन, फूड, इमोशन्स व्हेरी व्हेरी पर्सन स्पेसिफिक. पण डाएट पण खूप क्रुशल रोल प्ले करतं ओव्हरऑल फिटनेसमध्ये पण, असं दिसतं तुला. आणि ते पण रेकमेंड हे केलं पाहिजे जर तुम्ही. आता बरेच जण असं म्हणतात ते काय प्रोटीनचं एवढं अगदी हे लावलंय, काय हाईप केलेलं आहे. अजिबात हाईप वगैरे नाही आहे ती गोष्ट. ते गरजेचं आहे. जर का तुम्ही व्यवस्थित व्यायाम करत असाल, वजनी व्यायाम करत असाल, तर तुमच्या लक्षात येतं की मी प्रोटीन जर का खाल्लेलं असेल तर माझी मसल रिकव्हरी खूप चांगल्या पद्धतीने होते. प्रोटीन आहे द बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ द बॉडी, हे आपण शाळेत पण शिकलेलं आहे. मग आता कुठनं हाईप झालं आहे त्याच्यानं सडनली, तर ते हाईप नाही आहे. तुम्हाला जेवढं रेकमेंडेड आहे तेवढं प्रोटीन जाणं गरजेचं आहे. जसं की 1 ग्रॅम पर युअर बॉडी वेट, हे स्टँडर्ड आपल्याला माहिती आहे. मग लोकांना असं वाटतं पण मी तर व्यायाम नाही करत, मग तरी मी घेणं गरजेचं आहे का, तर इट इज फॉर अ सेडेंटरी लाईफस्टाईल ओनली. की समजा तुम्ही व्यायाम नसाल करत तरी तेवढं प्रोटीन तुमच्या दैनंदिन जे काय कार्य असतात तर त्याच्यासाठी सुद्धा मसल्स लागतात, त्याच्या रिकव्हरीसाठी ते गरजेचं आहे. बेसिकली तो मसल लॉस होऊ नये, तो रिटेन व्हायला पाहिजे. ह्याच्यासाठी व्यायाम करत असाल तर थोडेसे रिक्वायरमेंट्स परत ते बदलतात आणि तुमच्या वजनाप्रमाणे, तुमच्या लाईफस्टाईलप्रमाणे ते अजून वेगळे, प्रोफेशनप्रमाणे पण इनफॅक्ट, तर ते बदलत जातात. सो शुभांगी, आपण हे सगळं बोलतोय की 40s मधला फिटनेस, 40 आणि हे सगळं, पण
आपल्या समाजाचा एकूण दृष्टिकोन 40शीकडे बघण्याचा कुठेतरी खूप निगेटिव्ह आहे असं तुला जाणवतं. म्हणजे आता काय निम्मी लाकडं मसणात गेली, आता मुलंही मोठी झाली आणि आता संसारही झाला, आता काय राहिलं आहे, किंवा जॉबची पण काय आता केला तर केला नाही तर नाही, अशी एक जी कुठेतरी टेंडन्सी आहे. हां, जरा निगेटिव्हिटी वाढली आहे थोडीशी. मला असं वाटतं या 40शीच्या टप्प्याकडे एकूण बघण्याची, किंवा काहीतरी एक भीतीदायक काहीतरी आता सुरू होणार आहे बाबा आपल्या आयुष्यामध्ये, 40 आले आता काही खरं नाही वगैरे, असा थोडासा हा बागुलबुवा आहे समहाव. पण मला असं वाटतं की हे कम्प्लिटली आपल्या हातामध्ये आहे, की 40s ॲक्च्युली कॅन बी युअर न्यू 20s असं पण आहे. सो मी विशित जे करू शकत होते ते जर का मला 40शीत करायचं असेल तर त्याच्यासाठी काय रिव्हर्स इंजिनिअरिंग करणं गरजेचं आहे, मला काय स्टेप्स उचलल्या पाहिजेत की तर मी ते 40sमध्ये करू शकते. सो हे तुमच्या इच्छेवरती पण खूप अवलंबून आहे. जर का तुम्हाला लेडबॅकच राहायचं असेल तर तो इंडिव्हिज्युअल कॉल आहे. पण नाही, मला जसं मी विशित होते तिशीत होते तोच उत्साह, त्याच जोमाने पुढे काम पण मला करायचं आहे. मला माझ्या हॉबीज एक्सप्लोअर करायच्या आहेत, 10 गोष्टी करायच्या आहेत, तर मला आय शुड बी बिझी टिल आय डाय, हे जे असतं ना, तर तुम्हाला ती जर का इच्छा असेल ना तर ऑटोमॅटिकली यू स्टार्ट गेटिंग इन टू द फिटनेस रेजिम व्हेरी रेग्युलरली असं मला वाटतं. त्यामुळे 40शीकडे उगीच यायला आता काय खरं नाही आणि जाऊ दे ना आता कायच उरलं आहे आणि वगैरे असं जे आपलं काहीतरी उगीच निगेटिव्ह सूर जो लागतो ना, तो लावल्यामुळे आपण अजून फिटनेसच्या लांब पण जातो, असं पण होतं बऱ्याच वेळा. की आता 40शीतली बाई ना अशीच दिसणार ना, अजून कशी दिसणार, म्हणजे हे पण एक असतं रे, 40शीतला माणूस आहे, ढेरी सुटले पुढे, हो मग साहजिक आहे ना, कामाचं प्रेशर आहे का, बाकीचे जे काम म्हणजे बाकीचे पण काम करतात त्यांनाही प्रेशर्स असतात, पण त्यांना महत्त्व कळलेलं आहे बेसिकली. त्यांना ज्यांना महत्त्व कळलेलं आहे ना, तर ती लोक विल नेवर गिव्ह एक्सक्यूज आणि दे विल ऑलवेज ॲडव्होकेट की वेळ नाही आहे, काय वेळ नाही आहे, काढ 15 मिनटं, जा टेकडीवर पटकन पळायला किंवा मुलांना घेऊन जा. कारण की त्यांच्यामध्ये जर का आपण हे कल्चर आत्ताच इम्बाईब केलं ना तर त्यांचं आयुष्य पण खूप सुखकर कर, कारण पुढे चॅलेंजेस खूप जास्त वाढत आहेत. बरोबर. डिजिटायझेशनमुळे म्हणा किंवा टेक्नॉलॉजीचा तर तो आहेच म्हणजे, आणि ते आपण नाकारू नाही शकत, हा प्रॉब्लेम आहे. कारण आपल्या लहानपणी फोन आणि टी व्ही काही भानगडीच नव्हत्या. टी व्ही होता पण दूरदर्शन आणि बेसिक म्हणजे तेवढं, पण आताच्या मुलांना ते पण नाही आहे. त्यांना इतक्या ॲव्हेन्यूज आहेत, तुम्हाला त्यांना रिस्ट्रिक्ट करणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे. त्यामुळे थँकफुली अजूनपर्यंत तरी पोरं खेळतायत मैदानात आणि असं दृश्य आहे बघायला अजून तरी. पण ही अल्फा जनरेशन जशी मोठी मोठी होईल तसं माहिती नाही आपल्याला की पुढे नेमके काय चॅलेंजेस येणार आहेत. सो त्यांना जर का आपण फिटनेसची सवय, आवड, महत्त्व हे सगळं जर का आता लावलं तर ते खूप जास्त चांगल्या पद्धतीने ते त्यांचं आयुष्य जगू शकतात. आणि दिस ऑलवेज हॅव टू लीड बाय एक्झाम्पल. ॲज अ पालक म्हणून आपण आत्ताच्या 40मध्ये आहोत समजा, तर आपण केलं तरच ते करणार आहेत. खरं, आपण सांगून ते करणार नाही, अजिबात नाही. आपण सांगितलं तर नाही करणार ते, असं पण आहे. म्हणजे कारण ही थोडीशी जनरेशन पुढची रिबेलियस आहे की तुम्ही म्हणता मग नाहीच करणार आहे मी, पण आपण केलं, आपल्यामधले बदल हे त्यांना जर का दिसले की अरे माझा बाबा आहे 40 पण एकदम फिट आहे, तो माझ्याबरोबर फुटबॉल खेळतो, माझ्याबरोबर क्रिकेट खेळतो, आई माझ्याबरोबर सायकलिंगला येते, टेकडी रपारप चढते आई माझ्याबरोबर, हे जे असतं ना हे पोचणं मुलांपर्यंत खूप गरजेचं असतं. हा दुसरा मुद्दा आहे ऑफकोर्स की मुलांसाठी हे करणं हा नाही आहे, पण तुम्ही स्वतःसाठी पण करा. कारण की यू आर इमोशनली अनअवेलेबल ॲट टाइम्स फॉर युअर किड्स असं पण होतं. कारण की तुम्हाला काहीतरी डोकं दुखतं, झोपू द्या मला आत्ता, असं कुठतं होतं, किंवा टेकडे मी नाही चढणार तेवढं टेकडीकडे, माझं गुडघे दुखतात, ही जे सुरू होतं ना, तर त्याच्यामुळे तुम्ही खूप गोष्टी तुम्हाला सॅक्रिफाईस कराव्या लागतात. बरोबर. तर हे सगळं नसेल ना करायचं जर का. आणि दुसरं म्हणजे खाण्याशी आपण अशी बोलत होते, खायचे मला पाणीपुरी, मग ती पचवण्याची क्षमता मला जनरेट करावी लागणार आहे. तो घाणेरडीच बनवणार आहे ना पाणीपुरी, तो काही बिसलेरी पाणीपुरी, हे सगळं नॉनसेन्स असतं. आणि ती म्हणजे ठीकच आहे की ती जंक आहे, ते घाण आहे, ते जंतू असतात त्याच्यामध्ये, पण इंडियन ॲटलिस्ट कॅन डायजेस्ट दॅट. त्यांचं गट हेल्थ चांगली असते, इम्युनिटी चांगली असते, तर ती टिकवायची असेल अँड यू हॅव टू एन्जॉय लाईफ फ्रॉम दॅट अँगल ऑल्सो. कारण नाही तर मग तुम्ही कुठेतरी गावाला गेलाय, फिरायला गेलाय आणि मग तिथलं काहीतरी खाल्लं आणि पोट बिघडलं आणि सगळी आयटनरी बोंबलली आणि आपण हॉटेलमध्ये बसलोय आणि तिथल्या डॉक्टरला पण आपण भेट देऊन आलोय. हे नाही व्हायला पाहिजे आयडिया. कारण बऱ्याच वेळा काय होतं, लेट एजेसमध्येच आपल्याला वेळ मिळतो फिरायला जायला, टू एन्जॉय लाईफ किंवा टू एन्जॉय अदर थिंग्स ऑल्सो, एक्सप्लोर अदर हॉबीज. तर तेव्हा तुम्ही फिजिकली मेंटली फिटच नसाल जर का, तर मग ते पैसे सगळे जे कमवलेले आहेत की ज्याच्यामुळे तुम्हाला वेळ झाला नाही व्यायामाला, त्याचं करायचं काय. बरोबर. फायनली मुलांना तुम्ही देऊन टाकाल वगैरे वगैरे गोष्ट वेगळी, पण आजचा क्षण तुम्हाला नाहीच एन्जॉय करता येते. त्यामुळे मला असं वाटतं की निअरिंग 40 ऑर 40+ सुद्धा 35 ते 45 विंडोमध्ये जेवढं तुम्हाला चांगलं स्वतःच्या शरीरासाठी करता येईल तेवढं करा. दॅट इज अ वाईज इन्व्हेस्टमेंट असं मला वाटतं.
कदाचित तुमचा 15 मिनटं व्यायामामध्ये गेल्यामुळे एखादा महत्त्वाचा कॉल मिस झालेला असू शकतो, त्याच्यामुळे तुमचे काही पैशांचं नुकसान होईल सुद्धा कदाचित, पण ते तरी इट इज वर्थ इट असं मी म्हणेन. राईट. कारण कुठेतरी तुम्हाला ते थांबून ह्या गोष्टीला प्रायोरिटी मी जी म्हणते ती देत नाहीत लोक, आणि त्याच्यामुळे ही सगळी गल्लत होते असं मला वाटतं. कारण की टिल युअर बॉडी ॲज अ मशीन इट इज वर्किंग स्मूथली, यू डोंट रिअलाइज, यू डोंट केअर दॅट मच अबाउट इट. द मोमेंट इट गिव्ज यू सिग्नल ना, मग तुम्हाला अरे अचानक काय झालं, अचानक काही झालेलं नसतं. हे आधीचं सगळं जे असतं ना, जे आपण चुकीच्या घटना एकावर एक करत जातो नोईंगली कधी अननोईंगली, त्याचा तो परिणाम बरोबर निघतो. आणि मग म्हणतो आपण 40 आली म्हणून हे सगळं सुरू झालंय, पण ते आधीच पेरलं गेले ना कुठेतरी. तुमच्या खाण्याच्या सवयी असतील, तुमची हालचाली, हे सगळं आधीच पेरलेलं गेलं असतं. म्हणून लहान मुलांमध्ये सुद्धा ते आत्ताच जर का तुम्ही इन्कल्केट केल्या ना त्या गोष्टी, तर त्यांना आपल्याला कदाचित आपल्या पिढीला आत्ता असं वाटतं ना काय छळे व्यायाम करायचा आहे, किंवा जसं तू मगाशी म्हणलास की थोडं सक्तीचं गेल्यासारखं होतं, ते कदाचित पुढच्या पिढीमध्ये ते जर का तुम्हाला व्हायला नको असेल रादर, तर यू हॅव टू स्टार्ट फ्रॉम नाव असे. तर त्यांची 40 येईपर्यंत त्यांनी वाट बघू नये. हे जर का तुम्हाला हवं असेल तर यू हॅव टू बी ऑन युअर टोज राईट नाव असं मला वाटतं. वा. थोड्या काही ट्रान्सफॉर्मेशन स्टोरीज तुझ्याकडे आलेल्या किंवा काही सक्सेस जर्नीज असं काही तू शेअर करू शकशील? मी आपण मेडिकेशनचा आणि रिव्हर्सलचाही सगळा मगाशी बोललो आपण. हो, त्या संदर्भात तर म्हणजे बरेच आहेत तशा, पण एक खूपच क्लासिक केस आहे. वजन असंच 114 वगैरे असं होतं. बरं. मेल 114 होतं. आणि काय होतं माहिती का, जेव्हा खूप वजन जास्त असतं ना, तर तेव्हा खूप व्यायामावरती आपण भर नाही देऊ शकत, कारण की टेक्निकली प्रॅक्टिकली तेवढा व्यायाम करणं त्या व्यक्तीला हे शक्य नाही होत. खूप जास्त दम लागतो, आणि खालती बसा उठा ह्या ज्या बेसिक गोष्टी असतात ना त्या पण तशा अवघड असतात. त्यामुळे तेव्हा सुरुवातीला डाएटवरतीच जास्त तुम्हाला खेळायला लागतं आणि त्याच्यावरती जास्त भर द्यायला लागतो. तर ते वजन तर त्याचं ऑफकोर्स कमी झालंच, पण म्हणजे मी हे कायम सांगताना सेकंडरी सांगते की वजन ते होणारच होतं कमी, कारण की बिकॉज ऑफ द राईट थिंग्स डीड. पण त्याची HbA1c लेवल खूप जास्त होती, विच वॉज 9. 9 होती ती. आणि ती आम्ही 3 महिने एकत्र काम केल्यावरती ती 6 वरती आली होती. आणि नेवर एव्हर बेसिकली इज अ फूड, म्हणजे त्याचं म्हणणं होतं की मला खायला दे काहीतरी, मला उपाशी ठेवू नको. म्हणजे आपल्याकडे कोणालाही डाएट जर दिलं तरी ते उपाशी कधीच नसतं, तर आता जास्तीच खायला असतं, पण ते काय खाताय, कधी खाताय आणि किती खाताय हे महत्वाचं असतं. सो उपाशी नाही ठेवलं, ही वॉज हॅपी, मला काहीतरी खायला दे. आणि ही एन्जॉयड थ्रू दॅट प्रोसेस. आणि वेन ही सॉ द रिझल्ट की 6 वरती आलंय, म्हणजे इट सीम्ड लाईक अ मिरॅकल, बट इट वॉज नॉट अ मिरॅकल, इट वॉज ऑल सायन्स. त्यामुळे हे घडतं, असं नाही आहे की हे रिव्हर्स नाही होऊ शकत आहे किंवा ते कंट्रोल नाही करू शकत, असं अजिबातच नाही आहे. पण त्याच्या पद्धती माहिती पाहिजेत अगेन, आणि तुमच्या बरोबर कोणतरी पाहिजे ह्या सगळ्या प्रवासामध्ये. हे एकट्याने करण्याचं काम नक्कीच नाही आहे. म्हणजे फॅमिलीसुद्धा आणि द मेंटर ऑल्सो इज इक्वली अकाउंटेबल रिस्पॉन्सिबल फॉर ऑल दिस थिंग. म्हणजे इट सीम्स इझी टू हिअर, पण ते तसं टेक्निकल असतं, अवघड असतं, कारण की रोजच्या रोज तो रॅपो ठेवायला लागतो की जमलंय का, आज काय अडचण आली आहे का, नाही मग आज हे खावंसं वाटतंय, खा. ही मुभा पण कधी कधी द्यायला लागते, म्हणजे ही स्पेस थोडीशी द्यायला लागते. जसं मी म्हणलं की इमोशनल खूप गोष्टी आहे त्याच्यामध्ये. आज ऑफिसमधला दिवस अतिशय गणलेला होता, बॉस बरोबर भांडण झालेलं आहे, मला स्वीट क्रेविंग्स होत आहेत, मला खायचं काहीतरी. तर तेव्हा पण मी म्हणलं ना, नाही आपलं आता चांगलं चाललं, तू तर काहीतरी मध्ये गोंधळ घालू नको बाबा उगाच काय, कारण की इट लुक्स लाईक की मग माझी मेहनत वाया जाते असं मी म्हणते कुठेतरी. असं वाटू शकतं समोरच्याला, तुझं काय तर ते माझं तर डोकं फिरलं, मला हे खायचं आहे. तर तेव्हा आय हॅव टू लेट गो, की बरं ठीक आहे चल, नाही आजचा दिवस सोडून देऊ आपण. सो कधी कधी लेटिंग गो हे पण महत्वाचं असतं. आणि हे सगळं तुम्हाला आहार आणि ह्याच्या बाबतीतले जे क्रेविंग कंट्रोल किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, हे सगळं ॲक्च्युली योगासनांमधनं येतं. त्यामुळे योगा इज नॉट ओनली अबाउट फ्लेक्झिबिलिटी, इट इज अबाउट दॅट मेंटल फिटनेस ऑल्सो. कंट्रोल कुठेतरी येतो योगामध्ये, प्रचंड येतो तो. आणि खूप काहीतरी भारी करणं म्हणजे योगा आहे असं पण नाही अजिबात. बेसिक गोष्टी जरी केल्या ना, आणि मला लहान मुलांमध्ये खूप जाणवलंय, म्हणजे मी किड्स कॅम्प वगैरे जेव्हा घेतो ना, तेव्हा असं वाटतं की ही चंचल आहेत पोरं, ह्यांचं काय योगा घेणार आणि काय बसणार प्राणायाम आणि ओमकारला, मस्त बसतात. पण ते म्हणजे दिस इज सरप्रायझिंग ॲक्च्युली फॉर मी, पण खूपच त्यांच्यात भारी रिझल्ट्स आहेत योगाचे. तसेच मोठ्या माणसांमध्ये पण आहेत. आणि हे सगळं म्हणून मी म्हणलं ना, सगळं इंटरकनेक्टेड आहे. की मग योगामध्ये केलेला प्राणायाम आहे आणि ते जे होल्डिंग पोस्चर्स आहेत ते आहारामध्ये पण मला मदत करतात, किंवा आहारामधलं जे क्रेविंग कंट्रोल जमलंय त्याच्याने माझे रिलेशन्स सुधारत आहेत, कारण की माझी रिॲक्शन टाईम वाढते. मी फटकन रिॲक्ट नाही करते कोणाला, आय होल्ड ऑन
बिकॉज आय एम होल्डिंग सम पोज इन योगा, बिकॉज आय एम गेटिंग कंट्रोल ऑफ माय ब्रेथ. हो. आणि मग कोणतरी मला काहीतरी सासू बोलली यार काहीतरी, सटकलं डोकं आणि बोललो पटकन, असं होतं. आणि एस्पेशली 40च्या जवळ हे जास्त होतं, कारण खूप मूड स्विंग्सचा त्रास होतो. पुरुषांनाही होतो, बायकांनाही होतो. बायकांच्या बाबतीत जास्त बोललं जातं, पण पुरुषांना सुद्धा दे फेस ऑल दिस. ओनली थिंग इज प्रॉबब्ली दे कॅनॉट एक्सप्रेस, पण हे त्यांनाही होत असतं. कुठेतरी फ्रस्ट्रेशन असतात, तर ती आपल्यालाच हँडल करायला लागतात. बेसिकली नो वन इज हिअर टू सेव्ह यू. हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे जे काही मी करते ते माझ्यासाठी आहे, हे खुणगाठ थोडीशी बांधणं खूप गरजेचं आहे. सो जेव्हा मला हे कळतं की अरे हे मला बरं जमलं आज, की हे नाही बोलायला पाहिजे तर मी नाही बोलली आहे, ओके येस. सो हे थोडंसं विक्ट्रीचं फिलिंग देऊन जातं कुठेतरी. आणि मग तुम्ही मागे जेव्हा जाता ना, अच्छा असं काही योगाचं सेशन झालं आहे, ओके बरं, दिस इज हेल्पिंग मी. किंवा समोर दिसतंय मला गुलाबजाम आहे, मला नाहीच इच्छा होते ते खाण्याची, कारण की मला माहिती आहे ते कंट्रोल केल्यामुळे माझ्या शरीराला, माझ्या मेंदूला, मनाला काय फायदा झालेला आहे. सो तो गुलाबजामचे 3 मिनिटाचं क्रेविंग आय एम एबल टू कंट्रोल. आणि मग ते मी स्वतःला जर का सरपास केलं त्या गोष्टीमधनं, तर मग मला ते विक्ट्री फिलिंग येतच येतं डेफिनेटली. सिमिलरली वेट ट्रेनिंग केल्यानंतर पण येतं. आणि कारण की तो मेंटल ब्लॉक असतो की हे एवढं वजन मला झेपणार आहे का, मी हे उचलू शकेन का, मी हे ढकलू शकेन का, माहीत नसतो. तो मेंटल ब्लॉक असतो. तो जेव्हा निघतो तेव्हा यू फील विक्टोरियस, जमलं मला. हे मसल मेमरीमध्ये जातं आणि पूर्ण तुमच्या प्रत्येक वेळेला जेव्हा तुम्ही पुढच्या तो व्यायाम करत असता तेव्हा तुम्हाला आठवतं, अच्छा 90 जमलंय बरं का, आपलं 90 किलो उचलता आलंय, भारी, अरे दिस इज ॲडिक्टिव्ह. म्हणजे फक्त म्हणा ना किती किती डॉट्स कनेक्ट झाले बघ ना आता. म्हणजे एवढ्यातल्या एवढ्यात वेट ट्रेनिंग, योगा, रिॲक्शन टाइम, रिलेशन्स, फूड, इमोशन्स, वेट लॉस, HbA1c, हे सगळं कनेक्टेड आहे. आणि म्हणून तो होलिस्टिक अप्रोच पाहिजे. माझा आग्रह त्यासाठी आहे की प्लीज एकच एक प्रकार करू नका, सगळे प्रकार अनुभवून बघा. काही आवडेल, काही नाही आवडणार, ठीकच आहे. मला योगा आवडतं म्हणून काय प्रत्येकाला योगा आवडायला पाहिजे असं नाही आहे. मला वेट ट्रेनिंग फार मज्जा येते ते केल्यावरती, म्हणून प्रत्येकाला आवडेल असं नाही. कदाचित भीती असते बऱ्याच वेळा, असं आहे. पण गिव्ह इट अ ट्राय, गिव्ह एन अटेम्प्ट, राईट, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे अराउंड 40 हे जर आपण सगळं म्हणतोय ना, तर कदाचित 40च्या लोकांना किंवा नियर बाय हे जास्त चांगल्या पद्धतीने रिलेट होईल. हे तू टीनेजरला सांगितलं त्यांना काही फरक नाही पडणार, कारण ते नाहीच आहेत ना आत्ता, त्या पेरिफेरीमध्येच नाही आहेत हे सगळे विषय, पण आपले आहेत. खरं. आणि जर का आपल्याला चांगले हँडल झाले तर कोणाला नको आहे, कोणाला भांडणं करायची आहेत आणि कटकट करायची नाहीच आहे. सगळ्यांना पीसच पाहिजे. मोर ओव्हर हॅपीनेस आय फील की पीस इज मोर इम्पॉर्टंट. आणि इफ यू वॉन्ट अ पीसफुल लाईफ यू हॅव टू कीप फिटनेस ऑन टॉप प्रायोरिटी. 4 पैसे कमी मिळाले तरीही चालू शकतात ॲट टाइम्स. मान्य मला आपल्या जबाबदाऱ्या असतात, ह्या असतात, ते असं सगळं बरोबर आहे. 15 मिनिटं नक्की काढू शकतो. 15 मिनिटचा रूल जर का आपण लावला तर नथिंग लाईक इट. आणि मला माहिती आहे तो 15 मिनिटावरती राहतोय, तो वाढतोच नंतर बरोबर. आणि थोडीशी कम्युनिटी, ते पण महत्वाचं आहे. जर आपण मित्रमैत्रिणींबरोबर केलं किंवा अनोळखीच लोकांबरोबर केलं आणि त्यांच्याबरोबर जेल झालेलो आहोत, दॅट इज ऑल्सो व्हेरी गुड वे टू गो अबाउट इट. शुभांगी, आता शेवटाकडे आलोय आपण, पण मला एक उत्सुकता आहे की आपण ती जी केस स्टडी तू सांगितलीस की त्या माणसाचं वजन 114 होतं, तर त्या व्यक्तीचं वय किती होतं आणि वजन नेमकं किती कमी झालं? ओके, 40 होतं त्याचं वय. बरं. आणि 90 किलोपर्यंत खालती आला होता तो. अच्छा. पण मग इथे परत त्याचं वजन कमी झालं, म्हणजे हा एक पॅरामीटर झाला. पण जे तू म्हणतेस की ट्रान्सफॉर्मेशन फक्त वजन कमी होणं, वेट लॉस, याच्यात तर तू नाही बघत. हो. तर मग बाकी ॲस्पेक्ट्स काय येतात या केसमध्ये किंवा इन जनरल? ह्या केसमध्ये तर वजन कमी झालं आणि तो मेटाबॉलिक हेल्थ बेसिकली त्याची सुधारली, कारण तो गोलच तसा होता. अजून एक माझ्याकडे जी होती व्यक्ती, तर म्हणजे ओव्हरसीज आहे ते, तर त्यांना मेजर कमरेचा प्रॉब्लेम होता, सच दॅट त्यांना पुढेच वागता येत नव्हतं. फॉरवर्ड बेंडिंग जे असतं, आपली बेसिक ॲक्शन जे असते पुढे झुकणं, तर ते जमत नव्हतं. इतका प्रचंड स्टिफनेस आणि टाईटनेस होता कमरेमध्ये. सो आम्ही जवळजवळ एक 5-6 महिने व्यवस्थित रिगरस योगा केलं, मोबिलिटीवरती काम केलं भरपूर तिच्या, आणि त्याचबरोबर स्ट्रेंथनिंगकडे पण लक्ष दिलं. म्हणजे काय होतं, बऱ्याच वेळा लोकांना असं वाटतं की काहीतरी मला जर का जॉईंट रिलेटेड पेन आहे किंवा जसं मी म्हणलं की कंबरदुखीचाच काहीतरी विषय आहे, सर्वायकल स्पॉन्डिलोसिसचा त्रास असतो बऱ्याच ठिकाणी, तर तसं असेल जर का तर फक्त योगाच करायला पाहिजे. हे काहीतरी उगीच काढलेला तंबरूल आहे, काय मला माहित नाही, पण म्हणजे पीपल फील दॅट योगा इज सेफ असं वाटतं बहुतेक बऱ्याच जणांना. तर असं नाही आहे, योग उत्तमच आहे, तो प्रत्येक माणसाने करावा, म्हणजे तो कोणीच करू नये असं नाही आहे.
पण फक्त त्याच्यावरती रिलाय नाही राहू शकत आपण. त्याच्यावर आपल्याला बाकी थोडेसे रिहॅबचे व्यायाम, थोडीशी मोबिलिटी आणि ताकद कशी वाढेल त्या मसल्सची, किंवा त्याच्या सपोर्टिंग मसल्स जे असतात, म्हणजे कमरेचा समजा विषय चालला असेल, त्याच्या सपोर्टिंग मसलची ताकद वाढवली जर का, तर कमरेचा ताण कमी होईल, किंवा कोर स्ट्रेंथनिंग केली तर कमरेचा ताण कमी होईल. हे जे विषय असतात, तर अशा प्रकारे मी तिकडे पण होलिस्टिक ट्रेनिंगच कामाला येतं. तिकडे फक्त योग घेऊन चाललं नसतं. सो 4 ते 6 महिन्यामध्ये जवळजवळ त्या ज्या होत्या त्यांना व्यवस्थित फॉरवर्ड बेंडिंग जमायला लागलं होतं उत्तमरित्या. आणि शी वॉज फिलिंग व्हेरी कॉन्फिडंट टू दॅट, की जे त्यांच्या डोक्यात प्रचंड मोठा मेंटल ब्लॉक होता, की मला भीतीच वाटते हे करायला, जेन्युअनली घाबरायचे म्हणजे ते करायला. पण त्यांना ते लक्षात आलं, अरे हे ओपन होत आहे हळूहळू, आपली सिस्टीम ओपन होतीये. आणि नाव आय एम एबल टू डू फॉरवर्ड बेंडिंग्स, छान स्क्वॉट्स करायच्या, बाकी पण सगळे कंपाऊंड मुवमेंट्सचे असतात जे डेडलिफ्ट्स असतात वगैरे वगैरे व्यवस्थित करायला लागल्या त्या. आणि ते म्हणजे आजपर्यंत मला एवढा कॉन्फिडन्स स्वतःबद्दल कधीच वाटलेला नव्हता. सो म्हणजे तिचा मेडिकल प्रॉब्लेम जो काय होता, हेल्थ प्रॉब्लेम, तो तर झालाच सॉल्व्ह ह्या सगळ्याच्यामध्ये. पण मला असं वाटतं ह्यातनं टेक अवे किंवा गेन फॉर हर वॉज दॅट कॉन्फिडन्स विच शी हॅड लॉस्ट कम्प्लिटली. कारण काय होतं, जेव्हा कॉन्फिडन्स जातो ना, तेव्हा तुम्हाला साध्या साध्या गोष्टी करायला पण भीती वाटून जाते. आणि इट लीड्स टू फर्दर निगेटिव्ह थिंग्स ऑल्सो. इट कॅन लीड टू, कारण लॉस ऑफ कॉन्फिडन्स सारखी वाईट गोष्ट नाही आहे कुठली, की मला दैनंदिन गोष्टीच करता येत नाही आहेत आणि डिपेंडेबिलिटी वाढत दुसऱ्यावरती, ह्याच्यावरून वाईट काही नसू शकतं. त्यामुळे त्या गर्तेतनं जेव्हा बाहेर आली ना ती, तेव्हा शी वॉज व्हेरी हॅपी, कॉन्फिडंट आणि ग्रेटफुल, की म्हणजे जी केलं आपण जे सगळं हे काय जे काय 5-6 महिने केले, म्हणजे मला नावं माहिती नाही सगळ्याची. म्हणलं तू विसर नावं बिवं ते जे काय आपण केलं त्याची, तुला आत्ता जे मिळालेलं आहे ते टिकवा फक्त पुढे, हे मात्र आहे. कारण नंतर परत तेच होतं ना, म्हणजे की कंबर दुखी थांबली आहे, पुढे वागता येते, सगळं मोबिलिटी झाली, ओपन अप झालेलं आहे जॉईंट्स वगैरे सगळं, पण परत केलं नाही तर परत बॅक टू स्क्वेअर वन. त्यामुळे इट इज नॉट ऑलवेज अबाउट द वेट ओनली, की वजन कमी करणे जास्त करणे हा एक मुद्दा नाही आहे, पण ह्या बाकीच्या गोष्टी पण तुम्ही कार्यरत नाही राहिला त्या ह्याच्यामध्ये, तर तुम्हाला परत ते प्रॉब्लेम्स डोकं वर काढू शकतात, हे नक्की आहे. सो थोडक्यात व्यायाम करायचाच आहे कायम मरेपर्यंत. 15 मिनिटाचा तू सांगितलंच आहे की सुरुवात 15 मिनिटांनी करू शकतो. एक जाताना फायनल तुझा टेक अवे सगळ्या जे कोण 40s मधले आहेत आपले प्रेक्षक, काय सांगशील एक फायनल त्यांना मेसेज? पहिली गोष्ट म्हणजे 40 आली ह्याचा बागुलबा करू नये असं मला वाटतं. लुक ॲट इट व्हेरी व्हेरी पॉझिटिव्हली. आणि खरंच वेळ नाही आहे का आपल्याकडे ही सवय परत एकदा तपासून बघावी. कारण मी आता लाड म्हणून म्हणते 15 मिनटं, खरं म्हणजे अर्धा पाऊण तास प्रत्येकाला काढता येतो रोज असं मला वाटतंय. पण ठीक आहे, तर यू कॅन जस्ट चेक की हे एक्सक्यूज खरं आहे का नाही आहे. जर का नसेल तर 30 मिनिटांचा व्यायाम सुरू करा अर्जंटली. जर का ठीक आहे तुम्हाला नाही बाबा जमत आत्ता सध्या प्रॉब्ली, किंवा असं म्हणतो कुठेतरी की सुरुवात करायची तर मी 15 मिनिटांनी करून बघतो किंवा बघते, मग मला जसं जमेल तसं आय विल डू असं पण असतं. छोट्या कमिटमेंट्स घ्या, हरकत नाही आहे. ऑलवेज सेट स्मॉलर गोल्स असं मला वाटतं आहे. आणि थोडंसं लाईक माइंडेड लोकांबरोबर फिटनेस जर्नी तुम्ही जर का सुरू केली तर ती जास्त सस्टेन होण्याचा चान्स आहे. खाण्याच्या बाबतीत मी म्हणेन थोडंसं माइंडफुल राहण्याचा प्रयत्न करू शकतो प्रत्येकजण, कारण बेसिक ठोकताळे माहिती असतात आपल्याला की काय खाल्लं पाहिजे आणि काय नाही खाल्लं पाहिजे. त्याच्यासाठी डायटिशियन किंवा न्यूट्रिशन होण्याची फारशी गरज नसते. तो अभ्यास वेगळ्या लेवलचा आहे, त्याचे पर्पजच वेगळे आहेत. पण बेसिकली किती खायचं आहे, काय खायचं आहे, आपण ओव्हरडू करत नाही आहे ना खाताना, हे एवढं नक्कीच सगळे बघू शकतो आपण असं मला वाटतं आहे. आणि येस, मेंटल पीससाठी तर तुम्ही नक्कीच वेळ काढलाच पाहिजे असं मला वाटतं आहे. प्रत्येकाचं मेंटल पीस हँडल करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. काही स्ट्रेस बस्टर्स प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, सो ते नक्की करूयात. पण ही 15 मिनटं जर का दिली तर ते पण ऑटोमॅटिकली केटर होणार आहे असं मला वाटतं आहे. आणि 40 असलेल्या जनरली लोकांना मुलं असतात असं मी अझूम करते. सो प्लीज गिव्ह अ व्हेरी गुड एक्झाम्पल इन फ्रंट ऑफ देम बाय यू डुईंग फिटनेस रेग्युलरली. अवघड गोष्टी करायला द्यायची गरज नाही आहे, रोज सोप्या गोष्टी करा, त्यातलं रोज हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. येस, देहबानचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटतोय आम्हाला नक्की कळवा. तुम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी कमेंटमध्ये त्याद्वारे आम्हाला तुम्ही कळवू शकता. तसंच देहबान हा आपला पॉडकास्ट जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा, ज्यायोगे प्रत्येक नवीन एपिसोडची नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. आणि या आधीचे जर पॉडकास्ट बघायचे राहिले असतील तर तेही नक्की बघा. आपण कंटिन्यू करूया. 15 मिनटं हा एक खूप बऱ्याचदा विषय आलेला आहे, तर आपण असं धरूया गृहीत की वेळ आहे 15 मिनटं किंवा अर्धा तास वेळ आहे, तर कुठला व्यायाम लोकांनी रोज केला पाहिजे? म्हणजे आठवड्यातले समजा आपण 5 दिवस किंवा 6 दिवस म्हणलो तर. आता बेसिकली इथे मी असं अज्युम करते आहे की
40च्या अलीकडे पलीकडे लोक आहेत आणि दे आर नॉट व्हेरी शुअर की आत्ता ते कुठल्या तरी जिमला किंवा क्लबला किंवा योगासना वर्गाला जातील, असं आपण आता नाही म्हणतो. त्यांची आता अजून ती तयारी नाही झाली. बरोबर, करेक्ट. सो आता आपण बेबी स्टेप्सवरती आहोत. तर घरीच आहोत, तर काय काय करता येईल. तर एक दिवस तुम्ही, जसं मी मगाशी म्हटलं, सूर्यनमस्कार नक्की करू शकता 15 मिनिटामध्ये आणि ते तुम्ही नोट डाऊन करू शकता की आज 15 मिनिटात माझे एवढे झालेले आहेत, पुढच्या आठवड्यात 15 मिनिटात किती झालेले आहेत. सो ते मेजरिंग पण होऊन जातं त्याच्यामध्ये. एखादा दिवस तुम्ही टेकडीवरती जाऊ शकता. वेळ नसेल टेकडीवरती जायला तेवढा सुद्धा समजा, किंवा काहीतरी लागून आहे पुढे, तर तुमच्या घराच्या खाली जिने वर खाली ते करू शकता, त्याला आता काही वेगळं लागत नाही. एखादा दिवस तुम्ही स्विमिंग जर का तुम्हाला आवडत असेल तर ते पण करू शकता. स्पोर्ट्स कुठला जर का तुम्हाला आवडत असेल आणि जर का मॅनेज होणार असेल, पण स्पोर्ट्सला आय एम डाऊटफुल की 15 मिनिटं कशी तुम्ही काढून जाणार आहात. सो त्याला कदाचित तुम्हाला जास्त वेळ द्यायला लागेल. किंवा जसं म्हणलं की मुलाबरोबर आपण खेळू शकतो, दॅट ऑल्सो इज इक्वली इम्पॉर्टंट टू स्टार्ट विथ. तर दॅट इज अ व्हेरी गुड वे. म्हणजे ह्याच्यामध्ये 2 गोष्टी अटॅक होतात की तुम्ही मुलाबरोबर वेळ पण घालताय, सो क्वालिटी टाईम ज्याच्याबद्दल आपण बोलत असतो इन पॅरेंटिंग, तेही होतं आणि तुमचा व्यायामही होतो. कारण एक्झर्शन आणि एक्सरसाइज याच्यामध्ये फरक आहे. 15 मिनिटं आपल्याला एक्झर्शन नको आहे, एक्झर्शन आपण दिवसभर करत असतो. आपल्याला एक्सरसाइज करायचं आहे 15 मिनिटं. सो त्याच्यात सूर्यनमस्कार घाला. स्किपिंग इज ऑल्सो व्हेरी गुड ऑप्शन, ते करू शकता. जिनेवर खाली करा, वेळ असेल तर टेकडीवरती जावा, नाही तर मुलाबरोबर चक्क खालती मैदानी खेळा व्यवस्थित. सो ह्यातलं काहीही तुम्ही करू शकता. आलटून पालटून केलं तर ते बेटर आहे असं मी सजेस्ट करते. सो 5 दिवस सूर्यनमस्कार घालत बसलो तर 6व्या दिवशी कंटाळण्याचा खूप जास्त चान्स आहे. कारण काय होतं, जसं आपण म्हणलो की मोटिवेट झालेले आहेत सगळे, मोटिवेशन थोडाच काळ टिकतं. तर आपल्याला काय इन्कल्केट करायचं आहे, तर डिसिप्लिन इन्कल्केट करायचं आहे. आपल्याला ते लाईफस्टाईल बनवायचं आहे आणि त्याला वेळ लागतो. सो मग मोटिवेशन ड्रॉप न होऊ देण्यासाठी काय हॅक आहे, व्हरायटी. सो कीप व्हरायटी इन युअर वर्कआउट्स. सो एक दिवस, आज समजा सूर्यनमस्कार घातले, तर सूर्यनमस्काराची वेळ 3 दिवसांनी किंवा 4 दिवसानंतर जर का आली, तर मग तुम्हाला परत काहीतरी ते नवीन केल्यासारखाच मेंदू सिग्नल देतो की अरे हां, ते खूप दिवस झाले तर नमस्कार येऊन, आज हरकत नाही आहे. किंवा स्विमिंगला जसं मी म्हणलं गेलं, तर रोज स्विमिंगला जायला लागलं तरी कदाचित कंटाळा येऊ शकतो, कदाचित नाही पण येणार. किंवा स्किपिंग रोजच करून बोर होऊ शकतं. सो इफ यू कीप व्हरायटी, तर तुम्हाला पण ऑप्शन्स राहतात. आणि तेवढं पण मेंटल एनर्जी त्यात घालवायची नसेल तर तुम्ही चार्ट करून पण लावू शकता. सोमवारी आज सूर्यनमस्काराचा दिवस आहे. बऱ्याच लोकांना काय होतं ना, खूप व्हरायटी हँडल होत नाही, असं पण होतं. फार व्हरायटी दिलं की गोंधळून जातात की आज काय करायचं, काल काय केलं आठवत नाही. नको तेवढं पण वेळ घालवू नका त्याच्यामध्ये. जस्ट प्लॅन इट फॉर द वीक असं. सो हे नक्की करू शकतात 15 मिनिटामध्ये, 40च्या अलीकडचे आणि पलीकडचे. येस. शुभांगी, तासभर आपल्या खूपच इंटरेस्टिंग गप्पा झालेल्या आहेत. म्हणजे 40चा हा टप्पा खूप महत्त्वाचा आहे आणि त्यात आपण पोचलेलो आहे. काही जण येतील आपल्या मागून, काही जण ऑलरेडी पुढे गेलेले आहेत. तर मला असं वाटतं की सगळ्यांसाठीच एक खूप महत्त्वाचा विषय या निमित्ताने उलगडला. तू एवढा वेळात वेळ काढून, तुझं कारण शेड्यूल किती बिझी असतं मला माहिती आहे. सो खरंच थँक्स. येस, आणि थँक यू ऑल्सो, कारण की तुझ्यामार्फत ह्या सगळ्या गोष्टी ज्या मला ॲक्च्युली मी सोशल मीडिया आणि ह्याच्यातनं प्रयत्न करत असते, किंवा माझ्यासमोर जी लोकं येतात ऑफलाईन स्टुडिओला, तर त्यांच्या थ्रू तर मी हे पोचवायचा प्रयत्न करत असते सतत. पण एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरनं जर का जास्त लोकांपर्यंत ही गोष्ट पोचणार असेल, तर आय एम रिअली ग्रेटफुल आणि थँकफुल फॉर दिस अपॉर्च्युनिटी. थँक्यू. मला खात्री आहे की तुम्हालाही या एपिसोडमधनं खूप चांगलं मोटिवेशन हे मिळालेलं असणार आहे. तर तुमचे काही थॉट्स आहेत तर ते आम्हाला नक्की कमेंट्समध्ये कळवा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्याही बिनधास्त विचारा. शुभांगी पण उत्तर द्यायचा प्रयत्न करेल, किंवा आपल्याला वाटलं तर आपण शुभांगीला परत एकदा इन्व्हाइट करता येतं आहे का. ती माझी मैत्रीण आहे, त्यामुळे जर रिक्वेस्ट केली तर ती येईल नक्की परत. तर तेही आपण बघूया. येस, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये अशाच आणखी एखाद्या महत्त्वाच्या इंटरेस्टिंग विषयावर आणि इंटरेस्टिंग गेस्टसोबत गप्पा मारायला. बघत राहा आणि ऐकतही राहा देहभान पॉडकास्ट.